ऐश्वर्याचा नवीन एपिसोड आला, सगळे ऐका. पहिली गोष्ट मी लिहिली होती ती एक हॅरी पॉटर फॅन पोएम होती. पॅन्डेमिक मध्ये सगळे घरी बसले होते, काही करायला नव्हतं, तेव्हा खूप लोक पॉडकास्ट बनवायला लागले आणि खूप खूप जास्त लोक पॉडकास्ट ऐकायला लागले. साऊथचे पॉडकास्ट खूप जास्त आहेत, सो आय डोंट नो, मराठीचे एवढे दिसत नाही. मे बी इन मराठी इट इज नॉट बिग. आयडियाजची काही कमी नसते, म्हणजे आय हॅव अ होल शीट ऑफ आयडियाज. म्हणजे फॉर मी ऑल्सो ॲज अ रायटर आय हॅव ऑलवेज हॅड दिस थिंग की हा हे लिहायचंय ते लिहायचंय. इट जस्ट नेव्हर गेट्स रिटन. सो फॉर मी दिस इज अ लॉट ऑफ फन, कारण आय कॅन मेक आयडियाज हॅपन बट आय डोंट नीड टू. या दॅट्स गुड. पॉडकास्ट स्क्रॅच पासून तयार करणं खूप मेहनतीचं काम आहे आणि हे मला गेल्या 1 वर्षात कळलेलं आहे. पण कोणी 1 नाही, 2 नाही, तर 5-5 पॉडकास्टची निर्मिती करत असतील आणि तेही सक्सेसफुली, तर त्यामागे किती मेहनत लागते हे आज आपल्याला कळेल. आज आपण ऐश्वर्या जवळगेकर हिच्याबरोबर गप्पा मारणार आहोत. ऐश्वर्या बाउंड इंडिया या कंपनीमध्ये हेड ऑफ ओरिजिनल्स म्हणून काम करते. बाउंड इंडिया ही इंडियामधली लीडिंग स्ट्रॅटेजिक स्टोरी टेलिंग कंपनीजपैकी एक आहे. आता स्टोरी टेलिंग कंपनी म्हणजे नेमकं काय, हेही आपल्याला ती सांगेलच. तिच्या वेबसाईटवर तुम्हाला तिची अख्खी माहिती मिळेल. ती आर्टिकल्स लिहिते, कविता करते, रिसर्च करते, पुस्तकं पब्लिश करण्यात मदत करते, पॉडकास्टसाठी नवीन नवीन आयडिया शोधून काढते आणि पुस्तकांचे मॅन्युस्क्रिप्टही एडिट करते. अजून काय राहिलं असेल तर माहिती नाही, बट तुम्हाला ती सगळी इन्फॉर्मेशन तिच्या वेबसाईटवर मिळेल. आम्ही 1.5 तास बोललो आणि तरीही मला वाटलं मी बऱ्याच गोष्टी तिला विचारल्याच नाहीत, काही गोष्टी बोलायचं राहूनच गेलं. हा संपूर्ण इंटरव्ह्यू यूट्यूबवर तुम्हाला पाहता येईल आणि या इंटरव्ह्यूचे काही पार्ट्स करून मी ऑडिओ फॉर्मॅटमध्ये रिलीज करणार आहे. मी दर मंडे, वेनसडे आणि फ्रायडे पॉडकास्ट एपिसोड्स रिलीज करतो. तर हे एपिसोड्स तुम्हाला अशा रीत्या ऐकायला मिळतील. मी जे करतोय या पॉडकास्टद्वारे किंवा या यूट्यूब चॅनलद्वारे, जर तुम्हाला हे आवडत असेल आणि तुम्हाला असं वाटत असेल की मला सपोर्ट करावं किंवा या प्रोडक्शन प्रोसेसमध्ये एक हातभार लावावा, तर ते तुम्ही आता करू शकता. पेमेंट लिंक्स मी डिस्क्रिप्शन किंवा शो नोट्समध्ये टाकलेल्या आहेत. त्याचबरोबर ऐश्वर्या आणि माझ्या सोशल मीडिया लिंक्सही डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेल्या आहेत. सो आमच्या दोघांच्या पॉडकास्टना सबस्क्राईब करा, आम्हाला फॉलो करा आणि सर्वांपर्यंत शेअर करा. नाव विदाउट वेस्टिंग एनी टाइम, लेट अस स्टार्ट विथ द इंटरव्ह्यू. हाय ऐश्वर्या, वेलकम टू econGully मराठी पॉडकास्ट. थँक्यू स्वप्नील. मी तुला बोलवलंय बिकॉज ऑफ युअर जर्नी इन पॉडकास्टिंग, आणि मी स्वतः आता स्टार्ट केली ही जर्नी, त्यामुळे मला तुझ्याबद्दल आणि तुझ्या या जर्नी बद्दल ऐकायला खूप आवडेल की तू या पॉडकास्टिंग मध्ये कशी घुसली. सो इज इट दॅट तू आधी लिस्नर म्हणून पॉडकास्ट मध्ये एंट्री केली का यू वर ऑलरेडी अवेअर अबाउट इट आणि तुला ही एक स्पेस आवडली एक्सप्लोर करायला ऍज अ क्रिएटर किंवा ऍज अ स्टोरी टेलर? व्हॉट वॉज युअर जर्नी लाईक? ऍक्च्युली मी पहिलं पॉडकास्ट जे मी ऐकलं कधी, ते इट वॉज ॲज अ रिसर्चर. सो नॉट क्रिएटर, स्टोरी टेलर, नॉट लिस्नर. पण मी कॅनडामध्ये माझं मास्टर्स करत होते. कारण मला नेहमी, म्हणजे पॉडकास्ट हे पण खूप नवीन आहे ना, म्हणजे ॲज अ फॉर्मॅट खूप नवीन आहे. 10 वर्ष जास्तीत जास्त, ते पण US मध्ये. इंडियामध्ये 4-5 वर्षांपासून म्हणजे जास्त पॉडकास्ट असे वाढतायत. त्यामुळे तेवढे पॉडकास्ट नव्हते इंडियामध्ये आधी. आपण लहान असताना तर अजिबातच नव्हते. त्यामुळे खूप नवीन आहे. मी जेव्हा कॅनडामध्ये मास्टर्स करत होते, तेव्हा एक पॉडकास्ट मी ऐकला होता, विच आय हॅड कम अक्रॉस. कारण एक रिसर्चर आहे, म्हणजे अकॅडमिक आहे कॅनडामध्ये, युनिव्हर्सिटी मला लक्षात नाही, पण तिचा पॉडकास्ट होता सिक्रेट फेमिनिस्ट अजेंडा, जे तिने पॉडकास्ट चालू केला होता ऍज अ पार्ट ऑफ द रिसर्च. म्हणजे ती जे रिसर्च करायची, मग ती पॉडकास्ट वर इंटरव्ह्यूज करायची, गेस्टना बोलवून प्रश्न विचारायची, आणि ते पॉडकास्ट वॉज द आउटपुट ऑफ द रिसर्च. म्हणजे जेव्हा आपण रिसर्च असा विचार करतो, आपण म्हणतो की रिसर्चचं आउटपुट काय असतं, पेपर असतो किंवा रिपोर्ट असते. द पॉडकास्ट वॉज द आउटपुट. आणि मग ती एक सीझन रिलीज झाल्यावर ती फीडबॅक मागायची लिसनर्स कडनं, की कसं मी इम्प्रूव्ह करू शकते, कसं मी हे करू शकते, काय वेगळं करू शकते, आणि देन नवीन सीझन मध्ये ती ते इनकॉर्पोरेट करायची. तसं मी पॉडकास्ट बघितला होता पहिल्यांदा इन दॅट फॉर्मॅट, आणि तो पॉडकास्ट मला खूप इंटरेस्टिंग वाटला होता.
कॉन्टेंट पण आणि ती जे करत होती पॉडकास्ट बरोबर ते पण. आणि मग मी जेव्हा परत इंडियाला आले 2020 मध्ये, आणि मग मी बाउंड मध्ये काम करायला सुरुवात केली. तिथे पण मी आधी कारण माझं बॅकग्राऊंड आहे बुक एडिटिंग, म्हणजे मी शिकली आहे, मास्टर्स इन इंग्लिश केलंय, मग मी पब्लिशिंग सर्टिफिकेशन केलंय. तर मला नेहमी की स्टोरीज बरोबर काम करायचंय आणि स्पेसिफिक. आणि मग जसं बाउंड एक्सपांड झालं आणि पॉडकास्ट इंडियामध्ये खूप वाढायला लागले, एस्पेशली 2020 मध्ये जेव्हा लॉकडाऊन राईट चालू झालं, पॅन्डेमिक मध्ये सगळे घरी बसले होते, काही करायला नव्हतं, राईट तेव्हा खूप लोक पॉडकास्ट बनवायला लागले आणि खूप खूप जास्त लोक पॉडकास्ट ऐकायला लागले. तेव्हा पॉडकास्ट खूप जास्त पॉप्युलर झाले इंडियामध्ये. राईट आणि तेव्हा बाउंडनी पण, म्हणजे बाउंडचा एक पॉडकास्ट होता जेव्हा मी सुरू केलं, जो बुक्स रिलेटेड पॉडकास्ट होता पहिला. आणि मग मी जेव्हा बाउंड मध्ये जॉईन झाले, त्याच्यानंतर मग माझी आयडिया आली की मला दुसरा पॉडकास्ट करायचा होता, जो पब्लिशिंग इंडस्ट्री बद्दल होता. तर मग मी तो पॉडकास्ट चालू केला. आणि मग त्याच्यानंतर आम्ही खूप पॉडकास्ट मध्ये गेलो. तर जसं मी ते करत होते, मी पण शिकायला लागले. म्हणजे मी राईट इंडस्ट्रीमध्ये कसं, एक गोष्ट आहे की इंडस्ट्री कशी आहे, काय, किती मोठी आहे, काय चालू आहे, ते सगळं ऍज अन इंडस्ट्री ऍज अ होल. आणि दुसरी गोष्ट मी शिकत होते वॉज की लिटरली, म्हणजे छोट्या ज्या गोष्टी असतात की कसं करायचं, कसला माईक लागतो, कसलं काय लागतं, कसे लिहायचे, व्हॉट गोज इन टू क्रिएटिंग अ पॉडकास्ट. राईट ते पण इट वॉज लाईक, मी माझा पॉडकास्ट करत होते, मी दुसरा पॉडकास्ट प्रोड्यूस करत होते, तर मी पण ते शिकत होते. आणि आता मग आमचे म्हणजे बाउंडचे आता 5 पॉडकास्ट आहेत, 2 अजून यावर्षी येणार आहेत नवीन. आणि आम्ही ऑल्सो पॉडकास्ट प्रोड्यूस करतो ऍज अ सर्व्हिस. तर मग आय प्रोड्यूस अ लॉट ऑफ पॉडकास्ट. तर तसं माझं नॉलेज पॉडकास्ट बद्दल वाढत गेलं. तर इट वॉज व्हेरी इनडिरेक्ट. इट वॉज नॉट की आय लिसन टू अ लॉट ऑफ पॉडकास्ट म्हणून मी त्याच्यात शिरले. आणि इट वॉज नॉट ऑल्सो की मला मला क्रिएट करायचा होता पॉडकास्ट, बट इट वॉज नॉट अबाउट पॉडकास्ट. इट वॉज अबाउट की मला ह्या गोष्टीबद्दल बोलायचं आहे. सो इफ आय वॉन्ट टू टॉक अबाउट पब्लिशिंग, सगळ्यात जास्त सोपं मीडियम काय आहे की लोकांना लगेच कळेल, किंवा लोकांना इन्फॉर्मेशन इझिली, म्हणजे ऍक्सेसिबल आहे, जे त्यांना की बुक वाचून किंवा इफ यू रीड अ लॉट देन they are not able to follow. तर what is the easiest way? आणि ऑडिओ was the answer, म्हणून पॉडकास्ट मध्ये ओके, शिरले. भारी भारी. आणि मग बाउंड बद्दल सांगतेस का थोडं? कारण मराठी पब्लिक मध्ये जर आय डोंट नो किती लोक ऐकतात पॉडकास्ट आणि किती एक्झॅक्टली पेनेट्रेशन आहे, बट बाउंड बद्दल एक आपल्या व्ह्युअर्सना किंवा लिसनर्सना बाउंडची माहिती देऊ शकते काही? बाउंड इसेन्शियली सुरू झालं 2018 मध्ये. तर तेव्हा मोस्टली इट वर्क्स इन इंग्लिश स्टोरी टेलिंग. सुरू झालं 2018 मध्ये, स्पेसिफिकली फोकसिंग ऑन रायटर्स आणि बुक्स. नाव इट हॅज एक्सपांडेड, सो वी रिसेंटली ऑल्सो रिब्रँडेड, म्हणजे मोठं हे झालंय, वेर इट द होल स्कोप हॅज बिकम बिगर. तो नाव राईट नाव व्हॉट वी डू इज स्टोरी टेलिंग. म्हणजे आपलं बुक्स असो, पॉडकास्ट असो, न्यूजलेटर असो, व्हिडिओ कॉन्टेंट असो, तर कुठल्याही फॉर्मॅटमध्ये जे आपण गोष्टी सांगतो, पब्लिश करतो इन अ सेन्स, राईट तर बाउंड त्या सगळ्या फॉर्मॅट्स मध्ये, म्हणजे स्टोरी टेलिंग मध्ये करंटली आहे. तर आम्ही म्हणजे ओरिजिनल्स आहेत जे 5 मी सांगितले, म्हणजे पॉडकास्ट 5 आहेत. पण ओरिजिनल्स मध्ये पण म्हणजे पॉडकास्ट पण आहे, मग त्याच पॉडकास्टचं न्यूजलेटर पण आहे, असे ओरिजिनल्स आहेत. किंवा 1-2 रिसर्च रिपोर्ट्स आहेत, एक पब्लिशिंग इंडस्ट्री बद्दल, एक पॉडकास्ट इंडस्ट्री बद्दल. आणि मग सर्व्हिसेस पण आहेत की लोकांना किंवा कंपनीजना कॉन्टेंट क्रिएट करायचं असेल कसलंही इन एनी फॉर्मॅट, तर त्याच्यात आम्ही मदत करतो. आणि मग क्लासेस वगैरे पण आहेत. तर इट्स लाईक 3 फॉर्मॅट्स. दॅट इज इसेन्शियली व्हॉट बाउंड डज. पण मोस्टली करंटली इंग्लिशमध्ये. आणि तू विचारलंस मराठी पॉडकास्ट बद्दल, म्हणून मी सांगते की मराठी स्पेसिफिकली मला माहित नाही, पण मला हे माहिती आहे इंडस्ट्री वाईज के रिजनल कॉन्टेंट, म्हणजे आय नो रिजनल इज व्हेरी ब्रॉड, रिजनल इज जस्ट नॉन इंग्लिश, पण रिजनल कॉन्टेंट मध्ये पॉडकास्ट खूप खूप जास्त आहेत. आणि लिसनर्स आर लिसनिंग, म्हणजे त्यांचं ऍक्च्युअली स्कोप आणि पोटेन्शियल रिजनल मध्ये करंटली इज मोर दॅन इन इंग्लिश. राईट राईट. मला ते एक वाटतं, बट आय डोंट नो अबाउट मराठी. अगेन मला पण अजून एवढा पण एक्सपिरियन्स नाहीये की मी मराठी बद्दल बोलू शकतो. बट
एक मला जो इझिली ऑब्झर्वेबल गोष्ट किंवा एक ट्रेंड दिसतो ते म्हणजे साऊथ मध्ये पॉडकास्टिंगचं खूप जास्त पेनिट्रेशन झालं असं वाटतं, बिकॉज अ लॉट ऑफ पॉडकास्टर्स आर फ्रॉम देअर, आणि भरपूर तमिळ आणि मल्याळम पॉडकास्ट असे जनरली जस्ट गुगल सर्च केल्यावरती म्हणा किंवा स्पॉटीफाय वरती पण जस्ट सर्च केल्यावरती डायरेक्टली जे दिसतात त्याच्यामध्ये साऊथ इंडस्ट्रीमध्ये ते एक जास्त दिसतंय की साऊथचे पॉडकास्ट खूप जास्त आहेत. सो आय डोंट नो, मराठीचे एवढे दिसत नाहीत, बट डू यू चार्ट्स हॅव वगैरे पण वर ना चार्ट्स मधनं पण? साऊथचे खूप राईट दिसतात. हो राईट राईट. सो इज देर एनी बरोबर. असं कनेक्शन और इज देर एनी रिझन फॉर इट? काही असं आहे लाईक, डू यू हॅव यू कम अक्रॉस एनिथिंग लाईक दॅट की वाय आय इज इट? डोंट नो काही रिझन आहे का. आय नो दॅट देर आर स्मॉल लॉट ऑफ स्मॉल इंडिपेंडंट पॉडकास्ट कंपनीज जे साऊथ मध्ये आहेत, जे फोकस करतायत रिजनल लँग्वेजेसवर स्पेसिफिकली. आय थिंक मे बी महाराष्ट्रामध्ये काय होतं की मुंबईमध्ये पण आहेत कंपनीज, पण कसं बाउंड सारखं मुंबईमध्ये असले की जास्त राईट, इंग्लिशवर इंग्लिश जातं ना, किंवा ओरिएंटेड असतं. राईट. इंग्लिश किंवा असं हिंग्लिश, असं इंग्लिश हिंदी, जास्तीत राईट. जास्त हिंदी. मराठी म्हणजे मला तर असे कुठलाही मला लक्षात येत नाहीये कुठलीही कंपनी जी फक्त मराठी पॉडकास्ट असं फोकस करते. यु नो की राईट. असे राईट. साऊथ मध्ये आहेत की फक्त तमिळ, फक्त तेलुगू पॉडकास्ट, या. फक्त किंवा ट्रान्सलेट करून पॉडकास्ट तसे आहेत, किंवा एक दोन लाईक न्यूज चॅनल पण आहेत जे पॉडकास्ट क्रिएट करतायत साऊथ मध्ये, हो. म्हणजे ऍज अ आर ओपनिंग अ सेपरेट आर्म, म्हणजे तर ते पॉडकास्ट करतायत. करेक्ट. पण आय थिंक इथे महाराष्ट्रामध्ये मुंबईत जास्त होतं, आणि मुंबईमध्ये झालं की ते इंग्लिश हिंदी तसं होतं, आणि मग त्याच्यात थोडंफार मराठी. सो मराठी राईट. राईट. फोकस मला पण काही लगेच लक्षात येत नाहीये असं. या. मे बी इन मराठी इट इज नॉट बिग बिकॉज कारण माझा पॉडकास्ट पण जेव्हा मी माझ्या वडिलांना सांगते शेअर करायला, बिकॉज ही इज द ओनली वन हू शेअर्स विथ लाईक फॅमिली ग्रुप, राईट. फॅमिली व्हॉट्सअप येस. येस. ग्रुपवर, येस. की हा ऐश्वर्याचा नवीन एपिसोड आला सगळे ऐका. तेव्हा फॅमिली ग्रुपवर होतं, तेव्हा सगळ्यांना आय थिंक ते नॉलेज की कुठल्या प्लॅटफॉर्मवर पॉडकास्ट ऐकायचा पण तो प्रश्न पडतो. लाईक हो. द हो. इझिएस्ट थिंग मी बघितलंय की युट्यूब लिंक दिली की कसं युट्यूबवर हो. सगळ्यांकडे युट्यूब फोनमध्ये ऑलरेडी असतो. असतं. त्यांना डाउनलोड करायला लागत नाही, त्यांना विचार करायला लागत नाही कुठला ऍप मी उघडू, कुठे मी करेक्ट. पॉडकास्ट करेक्ट. शोधायला करेक्ट. जाऊ. तर मग ते तरी बघतात की ठीक आहे युट्यूब लिंक पाठवली, त्यांनी फक्त क्लिक केली, ते उघडलं, ते लाईक अच्छा व्हेरी गुड व्हेरी गुड, आणि मग ते बंद करतात. रिलेटिव्ह ना सगळे, लाईक येस. पुण्यात येस. कोल्हापूर सगळीकडे. पण त्याच्या बियॉन्ड आय थिंक ते इव्हन ते एफर्ट करणं की हा मी पॉडकास्ट ऍप डाउनलोड केला, माझ्याकडे ऍपल पॉडकास्ट आहे ज्याच्यावर मी ऐकते, किंवा स्पॉटीफाय आहे, किंवा गुगल पॉडकास्ट आहे, काही पण जिओ 7 आहे, आणि त्याच्यावर मी जाऊन तो पॉडकास्ट शोधून मग त्याला येस. फॉलो करून त्याचे एपिसोड, तेवढं आय थिंक मे बी महाराष्ट्रामध्ये अजूनही नाही तेवढं हो. बहुतेक हो. झालं. कारण माझ्या बाबतीत पण सेम झालं. जेव्हा मी स्टार्ट केलेला पॉडकास्ट म्हणजे काय हे मला आधी माझ्या फॅमिलीला समजावायला लागलं की एक्झॅक्टली काय करतोय. मग त्यांना कळल्यावरती दे आर लाईक हा ठीक आहे ओके. आणि मग जेव्हा ऍक्च्युअली पब्लिश केला तेव्हा मग फर्स्ट असेल त्यामुळे जरा फार एन्थुझियाझम असतं की हा मग सगळ्यांना शेअर करतात, सगळीकडे जातात वगैरे. बट नंतर ते आफ्टर पॉइंट थोडं कमी होऊन जातं. सो राईट नाव लाईक की हा ठीक आहे, अजून एक ठीक आहे ना, हा अजून लाईक एक आहे. छान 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 छान. छान. सो थोडंफार ऐकतात. आई माझी आय थिंक कंटिन्युअसली ऐकते मध्ये मध्ये बऱ्याचदा, आणि एक दोन आहेत रिलेटिव्ह जे ऐकतात आणि नंतर सांगतात की पण हा की गुड गुड म्हणून, असं कधी फेसबुकवर कमेंट केली किंवा असं काहीतरी. बट असं लार्जली मला पण असं जाणवलं नाही की कोणी एकदम असे फार इंटरेस्टेड असतात. पण त्या ऍज यू सेड की युट्यूबचं काहीतरी केलं तर ऑटोमॅटिकली, आणि ते एकदम फालतू असलं तरी लोक बघतात. आणि मग माझं असं होतं की कारण अरे सोपं काय आहे तू, ना मी बघायला. एवढं छान काहीतरी क्रिएट करतोय, माझं नाही बघत काहीतरी फालतू, तुम्ही पण काही पण बघताय. सो थोडं एक फ्रस्ट्रेशन तसं येतं पण. बट आय थिंक दॅट इज समथिंग विच इज डिफरंट फॉर पॉडकास्ट, आणि जे ऍक्च्युली त्यामुळे पेनिट्रेशनच्या मध्ये आय डोंट नो इश्यू येतात की नाही आहेत, बट समहाऊ मराठीमध्ये ते कमी दिसलंय असं मला तरी वाटतं. असू शकतं. तर मराठी स्पेसिफिकली मध्ये मी बघितलं नाहीये, पण नाव दॅट यू आर पॉइंटिंग इट आउट, मी पण, कारण मी तमिळ तेलुगू स्पेसिफिकली बघितलंय की खूप साऊथ इंडियन पॉडकास्ट आहेत या. स्पेसिफिकली जे चार्ट्स वगैरे वर येतात. मराठी आता मला पण जाऊन बघायला लागेल, पण आय डोंट थिंक जास्त आहेत Yeah, I बघितले think मराठी. IVM produces one or two in Marathi, if I'm not wrong. But ते पण आय डोंट नो किती पेनिट्रेशन काय किंवा किती आहे तर. या लेट्स सी. सो दिस अपार्ट, आता येऊयात की तुझ्या पॉडकास्टिंग जर्नी बद्दल, की लाईक तू हे छोट्या छोट्या गोष्टी मग कशी शिकलीस, की लाईक बेसिक असेल मग
माईक मधनं कसं बोलायचं किंवा बेसिक एडिटिंग टूल्स कसे वापरायचे असतील किंवा कसं कॉन्व्हर्स करायचं इफ यू आर इंटरव्ह्यूइंग समवन तर त्याचं कॉन्व्हर्सेशन कसं असायला पाहिजे. सो इन जनरल जे आपण बारीक सारीक गोष्टी म्हणतो, सो लाईक हाऊ डिड यू लर्न अबाउट देम? बाय जस्ट डुईंग. म्हणजे आधी कसं मी माझा पॉडकास्ट सुरू करायच्या आधी मी फक्त जो एक बुक्स अँड बियॉन्ड म्हणून बुक्स पॉडकास्ट होता ज्याच्यात ऑथर्सना इंटरव्ह्यू करतात, ते पॉडकास्ट मी फक्त एडिट करत होते. म्हणजे कसं की एकदा त्यांनी रेकॉर्ड केलं, त्याच्यानंतर जे रेकॉर्डेड ऑडिओ आहे त्याचं ट्रान्सक्रिप्ट करून त्याच्यात एडिट्स करून की काय काय काढायचं किंवा काय इथनं तिथे एक काय खूप इंटरेस्टिंग आहे जे एकदम एंड मध्ये बोललं गेलं ते सुरुवातीला आणूया किंवा काय काढूया, कारण की एक गेस्ट परत परत तेच रिपीट करतायत की 4 मिनिटं गेस्ट बोलतोय पण असं सेम गोष्टी परत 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 बोलतोय, तर मग ते एडिट करायचं. तसं ते आधी मी एंट्री केली की मी ते एडिटिंग करत होते आणि मग कसं ते एपिसोड रिलीज करायचे, फायनल एपिसोड त्याच्यात मी आधी गेले होते. आणि मग जेव्हा मी माझा पॉडकास्ट सुरू करायला गेले, सो सुरुवातीपासून एंड पर्यंत सगळं मी म्हणजे आय वॉज फिगरिंग आउट ॲज आय गो. म्हणजे ऑन माय ओन मी करत होते. त्यामुळे ट्रायल अँड एरर ना, की सगळं एक्सपेरिमेंटेशन आहे की ठीक आहे, कॉन्सेप्ट ठरवलं, देन इट वॉज लाईक ठीक आहे की आता इंटरव्ह्यूज करायचे, तर फक्त ऑडिओ म्हणून पॉडकास्ट करून ॲज अ पॉडकास्ट रिलीज करायचं का व्हिडिओ म्हणून पण रेकॉर्ड करायचं आणि व्हिडिओ सिरीज म्हणून युट्यूबवर काढायचं, विच इज व्हॉट यू आर ऑल्सो डुईंग, की तू पण ते दोन्ही प्लॅटफॉर्म बघतोयस ना. तसं मग ते विचार करायचा. मग त्याच्यानंतर स्क्रिप्ट वगैरे लिहिणं तेवढं डिफिकल्ट नव्हतं, कारण मला माहिती होतं की काय मला विचारायचे, का मी या गेस्टना आणलंय. मग गेस्टना म्हणजे जेव्हा मला आधी गेस्ट शोधायचे होते, तर कारण मी पब्लिशिंग इंडस्ट्री स्पेसिफिकली बघत होते, तर 1-2 जे माझे कॉन्टॅक्ट होते जे मला आधीपासून माहिती होते, कारण मी इंटर्नशिप वगैरे केली होती, त्यांना मी आधी बोलवलं की आधी लाईक लेट्स डू ट्रायल्स, आधी 1-2 एपिसोड लाईक हेल्प मी टिल आय एम फिगरिंग थिंग्स आउट. मग झूम वगैरे पण म्हणजे टॉकिंग टू अ व्हिडिओ एडिटर टू बी लाईक की ठीक आहे, काय बेस्ट प्रॅक्टिसेस आहेत, कसं करू मी स्वतः, देन रेकॉर्डिंग ऑन माय ओन. मग ते आय वॉज वर्किंग विथ अनदर एडिटर who was doing the actual edits for the video, की ठीक आहे मग हे असं ही फ्रेम कशी फ्रेम ठेवायची कॅमेराची, कसं हे करायचं, बेस्ट प्रॅक्टिसेस काय आहेत, मग माईक विकत घ्यायची गरज आहे का, मग माईक विकत घ्यायचा तर कुठला विकत घ्यायचा, ते सगळं म्हणजे करता ट्रायल्स करून फीडबॅक घेऊन तसंच मग आय पुट इट आउट. आणि मग एकदा ते झालं की मग त्याची लर्निंग एवढी होती की मग पुढच्या पॉडकास्टना ती लर्निंग परत अप्लाय होते. आणि मग प्रत्येक पॉडकास्ट वेगळा असतो, फॉर्मॅट पण वेगळा असतो. म्हणजे 1-2 आता आमचे जे आहेत ते इंटरव्ह्यू नाही आहेत, कारण एकदा 1-2 इंटरव्ह्यू पॉडकास्ट केले ना की मग कळतं इंटरव्ह्यू पॉडकास्ट कसं करायचं, म्हणजे त्याच्यात काय जातो, स्क्रिप्ट कशी लिहायची. मग आम्ही 1-2 पॉडकास्ट असे केले जे इंटरव्ह्यू नाही आहेत, पण जे असं स्टोरी टेलिंग आहेत, म्हणजे की स्क्रिप्ट जी लिहिली आहे ती नॉन फिक्शन आहे, म्हणजे इट इज फॅक्च्युअल, फिक्शन नाही आहे, बेस्ड ऑन रिसर्च, खरी स्टोरी आहे. पण ती अशी स्क्रिप्ट मध्ये कशी लिहायची की ऑडिओसाठी इंटरेस्टिंग असायला पाहिजे, कारण लोक जेव्हा ऐकतात त्यांना काही दिसत नाहीये ना व्हिज्युअली. आपल्याला सवय आहे की आपण युट्यूब व्हिडिओ बघतो तर आपल्याला स्टोरी बरोबर दिसतं, किंवा बुक असतो तर आपण जेव्हा वाचतो तेव्हा आपण वाचताना काही आपण थांबून परत एक पॅराग्राफ मागे जाऊन परत वाचतो. ऑडिओमध्ये ते सगळं आपण नाही करत, त्यामुळे मग ते कसं इंटरेस्टिंग ठेवायचं की लोक ऐकतायत, मग कसं ऑडिओमध्ये ते स्टोरी टेलिंग असं फील आणायचा, मूड आणायचा, त्याच्यात सगळ्यात मग ते दॅट वॉज अ होल डिफरंट लर्निंग. मग ते स्टुडिओमध्ये कसं रेकॉर्ड करायचं, कारण तशा काइंड ऑफ पॉडकास्ट करायला देन यू नीड अ व्हेरी डिफरंट काइंड ऑफ सेटअप, काइंड ऑफ क्वालिटी, ऑडिओ म्हणजे साऊंड डिझाईन पण कॉन्व्हर्सेशन मध्ये तो कॉन्व्हर्सेशन टेक्स इट फॉरवर्ड ना. आपण लाईक वी डिड रूमर्स, म्हणजे जे असं हॉरर फोकलोर पॉडकास्ट आहे, तर मग त्या गोष्टी एका स्क्रिप्ट मध्ये घालून देन देयर हॅज टू बी अ लॉट ऑफ साऊंड डिझाईन टू ब्रिंग इन दॅट मूड, की दॅट वॉज अ होल डिफरंट एक्सपिरियन्स, की ते कसं शिकायचं, कसं करायचं आणि हाऊ टू गेट दॅट फायनल आउटपुट. सो दॅट हॅज बीन डिफरंट. सो तू ते असं सगळं साऊंड डिझायनिंग शिकली असं प्रॉपर? नाही, मी स्वतः साऊंड डिझाईन नाही शिकले. आय वर्क विथ समवन हू डज द साऊंड डिझाईन. म्हणजे फिजिकली जो सॉफ्टवेअर वर जे करतात दॅट इज डिफरंट. पण मी जे शिकले इज टू फिगर आउट
की कसलं साऊंड डिझाईन पाहिजे, हाऊ टू वर्क विथ द टेक्निकल गॉट पर्सन टू बी लाईक ओके दिस इज नीडेड, अच्छा हे म्युझिक चूज करूया, अच्छा दिस डज नॉट वर्क, गिव्हिंग दॅट डिरेक्शन की असं असायला पाहिजे, तसं नको असायला पाहिजे, हे बरोबर नाहीये, ठीक आहे आपण हे ट्राय करूया का, सो दॅट इट गेट्स दॅट फायनल रिझल्ट आउट. म्हणजे मी स्वतः सॉफ्टवेअरवर बसत नाही, ओके पण आय सॉर्ट ऑफ डू अ कन्सेप्च्युअलाइज क्रिएटिव्ह किंवा सुपरवायझर टाईप थिंग. तू काहीतरी म्हणत होतेस मगाशी, सॉरी. नाही, मी फक्त म्हणत होते की आय विल कीप टॉकिंग अनलेस यू स्टॉप मी नाही, कीप टॉकिंग, ask me another नो question. प्रॉब्लेम. नो प्रॉब्लेम. तू हेड ऑफ ओरिजिनल्स आहेस बेसिकली बाउंड मध्ये, सो व्हॉट एक्झॅक्टली इज युअर रोल आणि हाऊ डू यू थिंक अबाउट दीज थिंग्स, की लाईक काय नवीन आणायचं? तर माझा रोल आता हे आहे की जे आमचे ओरिजिनल्स आहेत, म्हणजे 5 पॉडकास्ट आहेत, 2 रिपोर्ट आम्ही काढले होते, न्यूज लेटर्स आहेत, ऑल ऑफ दोज फॉल अंडर मी, की प्रत्येक आयपी बरोबर काय करायचंय. म्हणजे आता नवीन सीझन चालू आहे, तर त्यांना आय सुपरवाइज द सीझन की काय काय करायचं नवीन सीझन मध्ये, कसं करायचं, नवीन सीझन करायचा पण का, मग कसं ते ग्रो करायचं, की ठीक आहे ऑडियन्स बिल्ड करायची तर कशी बिल्ड करायची, म्हणजे कुठे हे पॉडकास्टला नवीन ऑडियन्स मिळू शकेल आपल्याला, कसं मोठे करायचे. तर नवीन राईट. ओरिजिनल्स म्हणजे यावर्षी आम्ही 2 नवीन काढतोय, आणि जे एक्झिस्टिंग आहेत त्यांना कसं अजून मोठं करायचं. म्हणजे जसं रुमर्सचं आम्ही आता एका पब्लिशरशी बोलतोय की फॉर अ बुक डील, की देन दॅट ओ पॉडकास्ट will नाईस. also then come out as a book. So that is like a growth. की अच्छा ठीक आहे, that's a big thing. म्हणजे तसं ग्रो करायचं ओरिजिनल्स ना, ते मी करते. आणि जे एक्झिस्टिंग म्हणजे ऍक्च्युअली कसे जे एपिसोड निघतायत, जे स्क्रिप्ट लिहिले जात आहेत, जे रेकॉर्डिंग होत आहेत, ते सगळं मी ओव्हरसी करते. आणि मग जे आमचे सगळे सर्व्हिसेस पण आहेत ते पण लाईक आय ओव्हरसी बेसिकली. जे माझं आहे ते मी स्वतः रेकॉर्ड करते, बाकीचे म्हणजे टू मेक शुअर की रेकॉर्डिंग होत आहेत, स्क्रिप्ट लिहिले जात आहेत, प्रोडक्शन होतंय, दे राईट. आर गेटिंग रिलीज्ड ऑन अ टाइमली बेसिस, तसं. That is okay. And like, what is your inspiration for like coming up with the new things again and again? Is like something असं, do you read more that त्याच्यामुळे तुला काहीतरी नवीन सुचतं, or like is it more creative and more internal process असं काही? आय ऑलवेज हॅव आयडियाजची काही जशी कमी नसते, कारण हो आय डू रीड अ लॉट पुस्तकं. Yeah, I can see. पुस्तकं खूप आहेत, पुस्तकं ते सारखी असतातच. आय बाय वे मोर देन आय ऍक्च्युअली एंड अप रीडिंग. आणि मग काही पण आपण करतो ना, म्हणजे मूवीज बघतो किंवा टीव्ही शोज बघतो किंवा पॉडकास्ट ऐकतो फॉर रिसर्च और अदरवाइज जनरली फॉर फन. पुस्तकं वाचतो आणि काही पण करताना असे जस्ट आयडियाज येतात ना, किंवा तसं बघतो Right. की दुसरी लोक काय करतायत. सो इट्स जस्ट आयडियाजची काही कमी नसते. म्हणजे आय हॅव अ होल शीट ऑफ आयडियाज. म्हणजे फॉर मी ऑल्सो ॲज अ रायटर आय हॅव ऑलवेज हॅड दिस थिंग की हे लिहायचंय, ते लिहायचंय. इट जस्ट नेव्हर गेट्स रिटन. सो फॉर मी दिस इज अ लॉट ऑफ फन, कारण आय कॅन मेक आयडियाज हॅपन बट आय डोंट नीड टू. Yeah, that's good. कारण ऍज अ रायटर एवढे कारण कॉन्स्टंटली आयडियाज असतात ना, की Yeah. असं अशी स्टोरी तशी स्टोरी, असं हे तसं ते, पण तेवढं टाइम नसतं टू मेक ऑल दॅट हॅपन. किंवा इट्स लाईक आय एम नॉट motivated to myself write all of these things. पण it's like there is a big team, all of these things are happening. तर आयडियाज खूप असतात. प्रश्न हा पडतो की एवढे आयडियाज आहेत, तर ह्याच्यातले कुठल्या आयडियाज बरोबर पुढे जायचं, विच टू लीव्ह आणि Right. विच टू ऍक्च्युअली डू समथिंग विथ. कारण आता पण असा डेटाबेस बसलाय मस्त 100 आयडियाजचा, फक्त पॉडकास्टचा, अशी फुल एक्सेल शीट बसली आहे. पण मग ते डिसिजन ना, की अच्छा आता या शीट मधनं बघितलं, आता मग कुठली आयडिया ऍक्च्युअली एक्झिक्यूट करायची आणि हा पॉडकास्ट करूया यावर्षी, किंवा नवीन नको करूया पण जे एक्झिस्टिंग आहे तेच अजून मोठं करूया. तो जास्त डिफिकल्ट प्रश्न पडतो. आणि आयडियाज तर आता तुम्हाला विचारलं मी तुला 5 आयडिया. सही आहे. तू इंग्लिश लिटरेचर आणि एवढं सगळं वाचलं पण आहे, शिकली पण आहेस, तर मग तुझी ही क्रिएटिव्ह अँगल मधली जर्नी ही रायटिंग पासून स्टार्ट झालेली का फ्रॉम सम अनदर स्किल सेट? रायटिंग पासून चालू झाली होती. आय यूज टू रीड अ लॉट लहानपणी. म्हणजे घरी सगळे खूप वाचतात, त्यामुळे घरी नेहमी खूप पुस्तकं असायची वाचायला. आणि मला लहानपणापासून वाचायला खूप आवडायचं. म्हणजे इट वॉज लाईक फेमस 5 नॅन्सी ड्रू तसलं. देन माय डॅड हॅड अ लॉट ऑफ पेरी मेसन, म्हणजे तसलं लाईक मिस्ट्री असे वाचायला मी लागले होते. तर
लहानपणापासून ते खूप आवडायचं. इनफॅक्ट आय ग्रो अप इन दिस टिपिकल पेरेंट्स ना, की जे त्यांना आहे की हा वाचते व्हेरी गुड, पण अभ्यासाच्या वेळेला नाही वाचायचं. म्हणजे स्कूल हा चालू असताना काही करायचं नाही, फक्त अभ्यास करायचा आणि फक्त समर व्हॅकेशन मध्ये तुला जे करायचं कर. समर व्हॅकेशन मध्ये पुस्तकं वाच, तुला नो हा जे हा शिकायचं काही पण करायचं, पण स्कूलच्या वेळेला नाही, कारण इट्स अ डिस्ट्रॅक्शन. त्यामुळे मग मी टेक्स्टबुक मध्ये पुस्तकं लपवून अभ्यास करायच्या नावाने पुस्तकं वाचायची. तेवढी मला आवडायची पुस्तकं वाचायला. हम्म, आणि सो आय वॉज व्हेरी मच इंटू बुक्स. आणि मग आय वॉज व्हेरी मच इंटू मिथ्स. माझी आई सांगायची किंवा आजी सांगायची तसल्या गोष्टी, की हम्म, महाभारत रामायण असू दे किंवा जस्ट लाईक पंचतंत्र किंवा जस्ट जनरली लाईक फोक टेल्स, तशा मला गोष्टी ऐकायला खूप आवडायचं. त्यामुळे दॅट वॉज ऑल्सो हम्म, ऑलवेज माय थिंग, म्हणून मी नंतर लाईक मिथ्स पण स्टडी केले. पण दॅट वॉज द थिंग. आणि मग अराउंड लाईक when I was 13-14, I started writing, म्हणजे असंच टाइमपास म्हणून. हम्म. बट आय वुड राईट लाईक पोएम्स किंवा पहिली गोष्ट मी लिहिली होती ती एक हॅरी पॉटर फॅन पोएम होती. वाव. तेव्हा मी हॅरी पॉटर खूप वाचत होते. तर असंच काही पण लिहिण्यासाठी लिहिणं. मग then I was trying to write, I would constantly try to write a story like फेमस 5, म्हणजे की मिस्ट्री आहे. मग माझे हम्म, कॅरेक्टर्सचं नाव पण असं जुलियन, जॉर्ज असे सगळे कॅरेक्टर्स असायचे. आणि तेव्हापासून मला लिहिण्याचा खूप शौक होता. आणि मग मी जेव्हा अंडरग्रॅड माझी केली फ्लेम मध्ये, तेव्हा हम्म, ते परत आलं. कारण तेव्हापर्यंत मला असं हे होतं की मला माहित नाही काय करायचंय, हम्म. मी ठरवतीये. पण मग राईट. परत मग कल्चरल स्टडीज मध्ये खूप शिकायला लागले आणि मग त्याच्यात लिटरेचरचे खूप कोर्सेस होते. तर मग त्याच्यात परत माझा तो इंटरेस्ट आला. मग मी म्हणलं ठीक आहे, हे आपण पुढे करूया. आणि मग मी आफ्टर माय अंडरग्रॅड आय वॉज ट्राईंग डिफरंट थिंग्स टू बी लाईक, की मला माहिती होतं काहीतरी आर्ट्स कल्चरमध्ये काहीतरी करायचंय, पण काय करायचं नाही माहिती. तर मी वेगळ्या वेगळ्या गोष्टी ट्राय केल्या होत्या, की ठीक आहे एक्झिबिशन ऑर्गनाईज करून बघूया. लाईक एका डिजिटल पब्लिकेशन मध्ये कसं असतं काम करणं. मग तेव्हा मी हे केलं होतं की पब्लिशिंग हाऊस मध्ये कसं असतं, तर मी इंटर्नशिप केली होती. आणि मग त्याच्यानंतर आय वॉज लाईक ठीक आहे, दिस इज व्हॉट आय वॉन्ट टू डू. त्यामुळे मग मी केलं मास्टर्स वगैरे विथ द इंटेन्शन की पब्लिशिंग हाऊस मध्ये ऍज अन एडिटर काम करायचं. ओके ओके. तर तू मगाशी म्हणालीस की लाईक यू स्टडीड मिथ्स अँड ऑल. सो मी तुझे मध्ये बायो चेक करत होतो आणि यू हॅव रिटन लॉट ऑफ रिसर्च पेपर्स और जर्नल्स अराउंड दॅट थिंग. सो हे काय होतं म्हणजे इज इट, आणि तू म्हणालीस आता की तुला स्टोरीज जास्त अपील करायच्या आणि ऑब्विसली मायथॉलॉजी मध्ये जेवढ्या स्टोरीज मध्ये डेप्थ आणि व्हरायटी असेल तेवढी आय थिंक कुठेच मिळणार नाही अशी. सो एक्झॅक्टली तू मग काय गोष्टी स्टडी केल्या? बिकॉज आय एम सॉरी, मी ते वाचल्या नाही तुझ्या पेपर्स वगैरे, तेवढा वेळ नव्हता मला वाचायला. बट लाईक व्हॉट वॉज दॅट अँड काय रिसर्च होते, काय पेपर्स होते आणि व्हॉट वॉज द आयडिया बिहाइंड दोज पेपर्स? तर ऍक्च्युली मी खूप वेगळ्या वेगळ्या गोष्टी स्टडी केल्या आहेत. कारण अंडरग्रॅड मध्ये पण आणि पोस्टग्रॅड मध्ये पण इट्स लाईक मोस्ट ऑफ माझे कोर्स असे होते की पार्ट ऑफ कोर्स वर्क वॉज 1-2 पेपर लिहिणं. ओके. आणि इट वॉज व्हेरी डिफरंट थिंग्स. लाईक ऍक्च्युली माझ्या अंडरग्रॅड मध्ये आय हॅड अ कोर्स कॉल्ड महाभारत, in which we वाव. were in the entire course studying Mahabharat. पण not just की हा महाभारत वाचलं, but like looking at महाभारत, studying it to understand त्या टाइम पिरियड मध्ये सोसायटी कशी होती, ओके. इकॉनॉमी कशी होती, पॉलिटिकल हे कसं होतं, स्ट्रक्चर कसं होतं. तर तसा तसा अभ्यास, म्हणजे लाईक लुकिंग ऍट द वाव. थिंग टू स्टडी समथिंग बियॉन्ड दॅट, नॉट जस्ट स्टडीइंग द स्टोरी इन दॅट सेन्स, स्टडीइंग महाभारत इट सेल्फ. तर गॉट इट. तसं मी खूप हे केलं होतं. तर हा म्हणजे आधीपासून मला इंटरेस्ट होता मिथ्स मध्ये ऍज स्टोरीज. आणि माझा नेहमी इंटरेस्ट आतापर्यंत इट इज ऍज स्टोरीज ओनली. म्हणजे आय डोंट गेट इन टू दिस खरे आहेत खोटे आहेत काय आहे. अँड इट इज नॉट ऑल्सो अ रिलिजियस थिंग फॉर मी. या. इट इज प्युअरली रिसर्च. की म्हणजे मला ते खूप इंटरेस्टिंग वाटतं की ते जेव्हा स्टोरीज ऍज स्टोरीज, प्युअरली स्टोरीज जेव्हा आपण ते वाचतो किंवा आपल्याला कोणी ते सांगतं आणि आपण ऐकतो, व्हॉट डू वी गेट आउट ऑफ दोज स्टोरीज अँड हाऊ हॅव दोज स्टोरीज इव्हॉल्व. राईट. तर पहिला जो मी रिसर्च केला होता अंडरग्रॅड मध्ये, म्हणजे हे सगळे कोर्सेस झाल्यावर वी हॅड अ रिसर्च रिपोर्ट, असं अंडरग्रॅड साठी मोठं लिहायचं होतं. त्याच्यात मी हे अभ्यास केला होता की कॉमिक बुक्स मध्ये आणि ग्राफिक नॉव्हेल्स मध्ये किंवा अॅनिमेटेड जे सिरीज येतात नवीन, त्याच्यामध्ये जेव्हा हे जे सगळे मिथ्स आहेत ते
जेव्हा ह्या फॉर्मॅटमध्ये येतात तेव्हा ते कसे बदलतात. ओके. आणि त्याच्यात मी अभ्यास केला होता की इंडिपेंडन्स पासन, कारण तेव्हा कॉमिक बुक्स आले होते. इंडिपेंडन्स पासन 2015 पर्यंत जेव्हा मी ते रिसर्च आय थिंक संपवलं होतं, त्या वर्षांमध्ये ते कसं बदललंय. तर सुरुवातीला इट युज टू जस्ट बी लाईक मिथ आहे, मिथ अशी स्टोरीमध्ये आली. म्हणजे जसे आपले अमरचित्र कथा वाले कॉमिक्स आहेत, त्याच्यात की कशी जी आपल्याला जशी आपण मिथ ऐकतो तशी सेम कॉमिक बुक मध्ये आहे. आणि का? कारण त्याचं अजेंडा हे आहे की लहान मुलांना गोष्टी माहिती असायला पाहिजेत. हा अजेंडा आहे अमरचित्र कथाचा. त्यामुळे त्यांनी ते स्टार्ट केले कॉमिक्स विथ लाईक काली आणि हे आणि ते स्टोरीज सांगणं. त्यामुळे त्या स्टोरीज तशात. आणि फॉर अ लॉट ऑफ इयर्स सगळे जर स्टोरीज बघितले, इव्हन अॅनिमेटेड सिरीज होती रामायण वगैरे, तर सगळे ऍज इज आहेत. पण रिसेंटली जर बघितले आपलं 1990s ऑनवर्ड्स, पोस्ट लाईक लिबरलायझेशन 1991च्या नंतर, एस्पेशली 2000s मध्ये जर कॉमिक बुक्स, ग्राफिक नॉवेल्स वगैरे बघितले, तर त्याच्यात ऍक्च्युअली खूप व्हेरिएशन आहे. म्हणजे दे डोंट जस्ट पुट की रामायण तर रामायण तसंच. नो, दे विल पुट लाईक रामायण बट इन द फ्युचर, लाईक डिस्टोपियन फ्युचर मध्ये पण रामायण. और दे विल बी लाईक की रामायण पण रावणाच्या साईडने, की त्याच्या पर्स्पेक्टिव्हने. आणि फुल स्टोरी म्हणजे दे चेंज थिंग्स. दे चेंज थिंग्स इन द स्टोरी, दे चेंज डिटेल्स, दे चेंज द स्टोरी लाईन. खूप चेंजेस करतात. और दे विल बी लाईक की असं एकदम फ्युचरिस्टिक वेपन्स असं एकदम सायफाय ह्याच्यात घालून, विच इज द ग्राफिक नॉवेल स्टाईल ना. देर इज वन विच इज लाईक वेर अर्जुन इज लाईक द मेन हिरो, आणि असं ऑलमोस्ट लाईक सुपर हिरो टाईप असं हे करून. तर तसे खूप व्हेरिएशन होतात. बिकॉज देन दॅट इज व्हॉट द न्यूअर पीपल आर इंटरेस्टेड इन. तर ते कसे व्हेरिएशन होतात ते मी स्टडी केलं होतं, की ते काय बदलतात, का बदलतात, काय इन्फ्लुएन्सेस आहेत ज्यामुळे बदलतात. दॅट वॉज वन थिंग. आणि मग रिसेंटली जे मी केलं होतं मास्टर्स मध्ये, दॅट वॉज बिकॉज मी आधी हे सगळं रिसर्च करताना आय हॅड स्टडीड हे जेव्हा लोक मिथ्सना अॅनलाइज करतात, म्हणजे कुठल्याही गोष्टीला जेव्हा अॅनलाइज करतात, लाईक पॉडकास्ट, राईट, तर आपण वेगळ्या वेगळ्या अँगलनी बघतो ना, की आपण बघतो की स्टोरी टेलिंग अँगलनी, टेक्निकल अँगलनी, ऑडिओ अँगलनी. तर तसं मिथ्स जेव्हा लोक स्टडी करतात ते वेगळ्या वेगळ्या अँगलनी अप्रोच करतात. की आर वी स्टडीइंग इट की जस्ट द स्टोरी इन इट सेल्फ, आर वी स्टडीइंग इट की हे सोसायटी कसं रिफ्लेक्ट करतंय, पण आर वी स्टडीइंग इट फ्रॉम अ रिलिजियस स्पिरिच्युअल पर्स्पेक्टिव्ह, राईट, की रिलिजियसली हे. तर ते वेगळे पर्स्पेक्टिव्ह असतात. तर द न्यू थिंग वॉज की आपण जेव्हा मीम्स बघतो, आपण सगळे बघतो, तर देर इज अ न्यू फील्ड की मीम्स ना स्टडी कसं करायचं. बिकॉज इट्स अ न्यू फॉर्मॅट, हाऊ डू यू स्टडी इट ॲज अ रिसर्चर. तर तो पेपर वॉज बेसिकली की आय वॉज suggesting कि memes are basically like digital myths, कि it is the same thing but digitally, because it has the same principles, which is like multiple लोक शेअर करतात, मल्टिपल लोक एकत्र मीनिंग हे करतात, मग ते स्प्रेड होतात. जेवढे जास्त लोक बिलीव्ह करतात तसं ते स्प्रेड होतात तसं. आणि सो आय वॉज सेइंग की वी कॅन स्टडी मीम्स युजिंग द सेम थिअरीज दॅट वी यूज टू स्टडी myths. It's very academic, but that is what the recent thing was basically. तसे मी खूप मिथ्स स्टडी केले ना, तसे मी कॉमिक बुक्स पण असे खूप स्टडी केले. वाव वाव. सो आता तू जे सांगितलंस मिथ्स बद्दल एवढं सगळं, सो त्याच्यातच मला एक विचारायचं आहे की देन हाऊ डू यू सी मिथ्स. म्हणजे तू म्हणालीस की यू आर मोर इंटरेस्टेड इन स्टोरी टेलिंग, आणि देन आर यू ओके विथ चेंजिंग दिस फॉर्मॅट जे तू म्हणालीस की कॉमिक्स थ्रू करतात किंवा एक सुपर हिरो टाइप्स त्याला अँगल देतात. सो लाईक आर यू ओके विथ इट? लाईक व्हॉट इज युअर ओपिनियन ऑन changing these mythological stories? I don't really have an opinion. म्हणजे I look at it because I find it very fascinating. म्हणजे माझं अप्रोच इज फ्रॉम क्युरिओसिटी की हे बदलतंय, सो इंटरेस्टिंग. कारण द एक्सपेक्टेशन की गोष्टी नाही बदलणार आणि इट विल ऑलवेज रिमेन द सेम, आय थिंक इज नॉट अ रिअलिस्टिक एक्सपेक्टेशन ना. कारण जसं आपण रामायण पण बघितलं, तर आपण जे रामायण ऐकलंय किंवा वाचलंय, दॅट इज वन व्हर्जन ऑफ द रामायण, राईट. की जास्त मोस्ट लोकांनी इंडियामध्ये कसं वाल्मिकी रामायण वाचलंय किंवा ऐकलंय. पण रामायणचे पण करंटली जरी आपण नाही म्हणलं की ठीक आहे न बदलता, जरी आपण म्हटलं 1947 मध्ये, रामायणचे पण वेगळे व्हर्जन्स आहेत. म्हणजे
आपलं हे आय थिंक मलेशिया, इंडोनेशिया, दॅट हॅज देअर ओन व्हर्जन ऑफ द रामायण, राईट. तर तसे पण की आपण मिथ्स आर नॉट समथिंग की आपण म्हणू शकतो की हे एकच व्हर्जन आहे, हे माझंच व्हर्जन करेक्ट आहे आणि बाकी सगळे व्हर्जन चुकीचे आहेत ना. आणि म्हणजे रिलिजियसली पण जर आपण बघितलं, जसं गणपती आणि कार्तिकेयाचं आपण जर बघितलं, जी आपल्याला स्टोरी माहितीये, आपण ऐकली आहे, गणपती छोटा भाऊ आहे आणि कार्तिकेय मोठा भाऊ आहे. आणि साऊथ इंडियामध्ये गणपती मोठा भाऊ आहे आणि कार्तिकेय छोटा भाऊ आहे. तर आपल्या इंडियामध्येच जर आपण वेगळ्या भाषेत गेलो, वेगळ्या कम्युनिटीमध्ये गेलो, वेगळ्या ह्याच्यात गेलो, तर वेगळे वेगळे बिलीफ्स आहेत, वेगळे वेगळे डिटेल्स आहेत की त्यामुळे मग आणि आपल्याला जेव्हा कळतं की अच्छा हे चेंजेस आहेत आणि असं बदलतात आणि ह्या रिझनमुळे बदलतात ह्या स्टोरीज, मग ते जर स्टोरी बदलले आणि मग कॉमिक बुक फॉर्मॅट मध्ये जर बदलले तर देन इट डज नॉट सीम स्ट्रेंज. राईट. कारण जरी आपण बघितलं, आपण लहान असताना एक आयकॉनिक महाभारत का रामायणचा महाभारतचा शो होता, जो सगळ्यांना एकदम तो महाभारतचा शो म्हणजे सगळ्यांना एकदम हा आहे तो शो. आय थिंक थोड्या वर्षाआधी त्यांनी परत ते टीव्हीवर प्ले केलं होतं आणि सगळं एव्हरीवन वॉज लाईक ओ माय गॉड, ते महाभारत होत आहे, राईट. तर तो महाभारतचा शो पण जर आहे, तो शो बनवायला दे हॅड टू चेंज थिंग्स फ्रॉम द बुक or they had to remove things, right? म्हणजे काही गोष्टी they were like की if we include everything it will become too long, let's remove. or काही things they had to be like ठीक आहे, because it is on TV, it is on screen, तर ड्रामा दाखवायला, राईट, to make it dramatic, to make it interesting, to have like cliffhanger. Obviously as a cliffhanger सगळ्यांना स्टोरी माहिती आहे, पण to have that thing की oh shit, आता मला एपिसोडला परत बघायला लागेल की काय झालं, त्यांनी कसं केलं, ते करायला दे चेंज थिंग्स, राईट, लिटल बिट. की काहीतरी त्यांनी वाढवलं, काहीतरी त्यांनी कमी केलं, काहीतरी त्यांनी काढलं. इट्स द सेम थिंग वेन दे लुक ॲट इट कॉमिक बुक ग्राफिक नॉवेल्स. इट इज जस्ट की वेन यंगर पीपल आर वॉचिंग और लिसनिंग और रीडिंग, ते कसं त्याला इंटरप्रेट करतायत टू मेक इट रेलेव्हंट टू देम फॉर टुडे, की आजसाठी रेलेव्हंट करायला, राईट. सो देर वॉज वन विच वॉज लाईक की कृष्ण बट इन 2000s, राईट. मग ते 2000च्या सोसायटीमध्ये जर तुम्ही कृष्णाच्या स्टोरीला आणलं तर ती स्टोरी कशी बदलते, बिकॉज सोसायटी बदलते, त्याचं कॉन्टेक्स्ट बदलतं. तर तसं सो आय डोंट थिंक दॅट इट इज लाईक की असं नाही करायला पाहिजे किंवा इट इज बॅड और इट इज, आय जस्ट थिंक दॅट इट इज इंटरेस्टिंग टू सी. राईट. आणि रिसेंटली हे पण भरपूर झालंय की सिन्स ऑलमोस्ट ऑल टाइप्स ऑफ हिस्ट्रीज आर रिटन बाय मेन, सो रिसेंटली हे पण झालंय की नाही, फिमेल गेजने रामायण किंवा लाईक फॉर एक्झाम्पल आय थिंक द पॅलेस ऑफ इल्युजन्स मध्ये जसं द्रौपदीच्या अँगलने किंवा त्याच्या काय म्हणतात तिच्या गेजने महाभारत कसं झालं टाइप्स, ते एक आहे. सो लाईक असं वेगवेगळ्या टाईपच्या गोष्टी पण आल्यावर ऑब्व्हियसली देर इज सम क्रिएटिव्ह लिबर्टी जे सगळेजण थोडंफार घेत असतील, बट त्याच्याने एक वेगळे अँगल्स येतात आय थिंक, आणि इट्स अ नाईस थिंग. अल्टिमेटली ना कोणाची ओनरशिप नाहीये, कोणी नाही म्हणू शकत की हे माझी, म्हणजे मी ना बुक मध्ये कसं, जेव्हा एक बुक पब्लिश होतं तेव्हा एक ओनरशिप असते, कॉपीराईट असते की हे बुक मी लिहिलंय, आय ओन दिस, पण ह्याच्यात कसं की इट इज समथिंग दॅट इज ग्रोन ओव्हर टाइम, जे सगळ्यांनी एकमेकांना सांगितलं. इट इज ग्रोइंग बाय पीपल टेलिंग अस, लाईक टेलिंग इट ऑल्सो ओरली, राईट, बिफोर इट वॉज एव्हर रिटन. लोक फक्त बोलून एकमेकांना ते स्टोरी सांगायचे, किंवा परफॉर्मन्सेस वगैरे आहेत ना की खूप आपले डान्स मध्ये आहे किंवा डान्स मध्ये, थिएटर मध्ये, गाण्यांमध्ये, राधाकृष्णाची एवढी गाणी असतात. ऑल ऑफ दीज आर जस्ट फॉर्मॅट्स टू टेल दोज स्टोरीज. त्यामुळे स्टोरीज खूप आहेत. मग कोणी ओनरशिप नाही म्हणू शकत की मी जे म्हणलं तेच व्हर्जन बरोबर आहे, जे मी म्हणलं तेच तसंच हे, बाकीचे सगळे चुकीचे आहेत, काढून टाका, डिलीट करा, नाही होऊ शकत. येस. आणि द नेक्स्ट क्वेश्चन त्याच्यातच मला विचारायचं होतं की लाईक यू सेड अबाउट द मीम्स. सो मीम्स आय थिंक लास्ट 5-6 इयर्स मध्ये एक फार मोठा मीडियम ऑफ हे काय म्हणता येईल, एक मीडियम झालेला आहे. आणि हाऊ डू यू परसीव्ह मीम्स ऍज इन, स्टार्टिंगला जेव्हा ते आले तेव्हा असं
आय डोंट थिंक पीपल वर टेकिंग इट सिरियसली. म्हणजे असंच टाइमपास मजा म्हणूनच त्याला एक घेतलं जायचं की त्या फॉर्मला. बट आता जेव्हा जेव्हा मला फर्स्ट टाइम कळलं की मीम बनवण्यासाठी समवन पेज आणि खूप जास्त पेमेंट केलं जातं एक मीम बनवण्यासाठी, किंवा आता आय थिंक कोणीतरी मध्ये मला एक फॉरवर्ड केलेलं, देर वॉज सम पोस्ट की एक जॉब रोल होता की चीफ मीम ऑफिसर और समथिंग लाईक दॅट, आणि खूप जास्त त्याला पे स्केल होता. अँड आय वॉज लाईक की ओ, म्हणजे हे एक वेगळा फॉर्मॅट झालेला आहे कम्युनिकेशनचा. सो व्हॉट इज युअर थिंग? ऍज इन मला इव्हन मध्ये रील्स बद्दल पण स्टार्टिंगला वाटलं, सेम इंस्टाग्राम रील्स किंवा टिकटॉक, जेव्हा ते असे फॉर्मॅट्स आले तेव्हा यू आर लाईक की ठीक आहे, हा टाइमपास आहे, थोडं मजा येते, एक व्हिडिओ बघितला किंवा कोणी काय ट्रॅव्हल व्हिडिओ टाकला, इट इज फन. बट वेन यू रिअलाइज की अच्छा पीपल आर पेईंग मनी आणि त्याची एक व्हॅल्यू आहे, एक युटिलिटी व्हॅल्यू आपण काढू शकतो, तर आय थिंक थोडा अप्रोच चेंज, म्हणजे माझा तरी त्या बाबतीत अप्रोच चेंज झाला की ओ हे असं आहे. सो व्हॉट इज युअर व्ह्यू ऑन दिस, की लाईक इज इट समथिंग विच इज द फ्युचर ऑफ स्टोरी टेलिंग, और इज इट छोटासा एक ब्लिप म्हणता येतात तसं? I think that, anything that starts can be fun. म्हणजे इट्स लाईक मीम्स चालू झाले, एव्हरीवन वाज लाईक दिस इज फन, रील्स पण आर फन. इवन म्हणजे जेव्हा सोशल मीडिया आधी सुरू झाली होती ना, म्हणजे जेव्हा फेसबुकच्या आधी काय होतं, ऑर्कुट होतं. हा, पण ते पण म्हणजे लोक त्याच्यावर जात होती बिकॉज इट वॉज फन, राईट? म्हणजे देर वॉज नो अदर पॉइंट टू इट दॅन एंटरटेनमेंट. इवन मीम्स जेव्हा सुरू झाले, देर वॉज नो पॉइंट अदर दॅन एंटरटेनमेंट. इट इज जस्ट दॅट जेव्हा कंपनीजना रिअलाइज होतं की ठीक आहे, लोक एवढा हा फॉर्मॅट वापरतायत, की वाय आर नाव कंपनीज लुकिंग ॲट मीम्स एज समथिंग लाईक पॉवरफुल और लुकिंग ॲट इट सिरियसली, की मीम्स व्हायरल जातात. काय व्हायरल जाऊ शकतं, राईट? काय आहे जे करंटली लोक खूप जास्त वापरतायत, एंगेज करतायत, जे लोक जास्त शेअर करतायत. तर मीम्स लोक शेअर करतायत, तर ठीक आहे, मग आपण कसे जास्त मीम्स बनवू शकतो जे लोक शेअर करतील. दॅट इज लिटरली इट. म्हणजे जर लोकांनी उद्या बंद केलं मीम्स शेअर करणं, आणि मीम्स म्हणजे पण काय आहे, इट इज जस्ट की ओके, शेअर्ड ह्युमर. म्हणजे व्हॉट इज अ मीम फॉर अस ऑन सोशल मीडिया इज द सेम थिंग जे आपले पेरेंट्स व्हॉट्सअप ग्रुपवर जे जोक फॉरवर्ड करतात, किंवा ते असे मॅथ प्रॉब्लेम्स फॉरवर्ड करतात आणि ते लाईक ओ मॅथ प्रॉब्लेम सॉल्व्ह करा. इट्स द सेम थिंग, राईट? कारण ते काय आहे की एक शेअर्ड ह्युमर आहे, की when I am sharing a meme with you, I have some context की हे पॉप कल्चर रेफरन्स आहे काहीतरी, कुठल्या तरी मूवीचं, जे आता मूवी पॉप्युलर आहे. आता बार्बीचं ट्रेलर आलं, आता बार्बीचे मीम्स सगळीकडे यायला लागले, है ना? ते कसं की बार्बीचं ट्रेलर सगळ्यांनी बघितलंय, नाव वी हॅव कॉन्टेक्स्ट. तर मग जेव्हा मी मीम शेअर करते, यू आर अंडरस्टँडिंग द मीम वर्क्स ओनली बिकॉज यू ऑल्सो अंडरस्टँड द बॅकग्राउंड अँड दॅट कॉन्टेक्स्ट, अँड दॅट इज वाय द मीम वर्क्स. इफ दिस सेम मीम आय शो टू लाईक माय रिलेटिव्ह, माय ग्रँडफादर, त्यांना नाही कळणार, की अजिब त्यांना कॉन्टेक्स्ट नाही आहे. इट्स द सेम थिंग ना. म्हणजे आता ते टिकटॉकचे जे ट्रेंडिंग म्युझिक, ट्रेंडिंग साऊंड्स आहेत, ट्रेंडिंग रील्स आहेत, ते पण सेम आहे ना. दे आर जस्ट मीम्स. दे आर मीम्स इन व्हिडिओ फॉर्मॅट. कारण ते काय आहे की ते एक म्युझिक आहे, जे एक म्युझिकचा रेफरन्स आपल्याला माहितीये की हे कुठून हे म्युझिक पिकअप केलंय, राईट? त्याच्यावर जो परफॉर्म करतोय the actual video, they are doing something completely different. So they are adding a layer of meaning, की जे ओरिजिनल म्युझिक आहे त्याचं एक लेअर ऑफ मिनिंग आहे, त्याच्यावर जे परफॉर्म करतायत, जे त्याचं मिनिंग चेंज करतायत, ते दुसरं लेअर ऑफ मिनिंग आहे. आपण जेव्हा फायनली बघतो, आपल्याला ते फनी वाटतं कारण आपल्याला दोन्ही लेअर माहिती असतात. जर आपल्याला नसणार माहिती की ते ओरिजिनल म्युझिक कुठनं आहे, किंवा जो जोक काय आहे, जो जोक आपल्याला कळला नाही, then it doesn't work. So I don't think it is like this is the format and everything is going to become memes and reels and बाकी सगळे format जाणार. But it is also not कि अरे let's dismiss it. It is just an evolving thing. It's just कि video आधी पण होता. This is just short form video. Now that short form video can be a reel. The short form video YouTube वर shorts. It's just currently सगळ्या content मध्ये the trend is सगळं short करा. सगळं इन शॉर्ट, राईट? तो इट्स लाईक ऑडिओ आहे,
शॉर्ट फॉर्म मध्ये द्या, विच इज अ या साऊंड बाईट. या व्हिडिओ आहे शॉर्ट फॉर्म मध्ये, शॉर्ट फॉर्म कॉन्टेंट. आधी वाईन होतं, मग आता टिकटॉक आलं. त्याच्यामुळे इंस्टाग्रामवर शॉर्ट व्हिडिओज होतात, युट्यूबवर शॉर्ट व्हिडिओज होतात, सगळीकडे शॉर्ट व्हिडिओज होतात. इवन विथ रायटिंग ना, म्हणजे आता शॉर्ट आर्टिकल्सचं फॉर्मॅट आलंय, किंवा देर आर अ लॉट ऑफ ऍप्स हु आर डुईंग बुक समरीज, की पूर्ण बुक कशाला वाचतायत, 200 डोंट पेजचं वेस्ट बुक, टाइम वगैरे टाइप्स. 500 वर्ड समरी. दॅट इज बिकम अ न्यू थिंग, की लोक म्हणतात की हा हे पण मला शॉर्ट मध्ये पाहिजे. सो इट इज अ जस्ट अ लार्जर थिंग ऑफ सगळं शॉर्ट मध्ये ते दॅट इज हॅपनिंग. If that goes away, then again it will evolve. म्हणजे at some point people will be like, okay, now reels are boring, then they will move on to something else. या नवीन ट्रेंड मध्ये. सो एकदा वाटतं की यार हे काय, म्हणजे आपण एक कधी कधी असं एक येतं ना फ्रॉम क्रिएटर्स पर्स्पेक्टिव्ह, किंवा जर आपण एक थोड्या आधीच्या जनरेशन मधनं आलेलो असतो तर असं वाटतं की यार नाही नाही, दिस इज नॉट प्युअर फॉर्म ऑफ हे. म्हणजे जसं मे बी आपले आई वडील जेव्हा बघायचे की नाही यार T20 इज नॉट अ गुड फॉर्मॅट, म्हणजे टेस्टची मजा काहीतरी वेगळीच आहे वगैरे, असं जे हे असतं. आणि आपण म्हणजे आय डोंट नो, मी आय वॉज अ बिट इनडिफरंट की T20 पण ठीकच आहे आणि टेस्ट पण ठीकच आहे किंवा असं. बट अ लॉट ऑफ पीपल आर लाईक व्हेरी ये ना, की म्हणजे नाही प्युअरिस्टच असतात, की म्हणजे नाही मी T20 बघणारच नाही, मी टेस्ट म्हणजे किंवा ODI त्यातल्या त्यात बघणार. किंवा आता जसं लोकांना रील्स बद्दल वाटेल किंवा असं सिमिलर हे वाटतं. म्हणजे स्टार्टिंगला जेव्हा पॉडकास्ट करणार होतो किंवा या स्पेसमध्ये जर येत होतो, तेव्हा असं वाटायचं की यार नाही यार, हे असं प्युअर फॉर्म वाटत नाहीये समहाऊ. रील्स वगैरे मी ट्राय केलं रील्स बनवणं आणि हे, बट एवढं असं ते आतून असं येत नाही की यार रील्स बनवायला पाहिजे. इट इज अ प्युअर, असं एक वाटतं की नाही, त्यापेक्षा मी एक छान आर्टिकल लिहितो, मी एक त्यातल्या त्यात आय विल प्रोड्यूस सम काइंड ऑफ नाईस पॉडकास्ट स्क्रिप्ट अँड समथिंग लाईक दॅट. सो असं एक आता माझं ते थोडं निघून जाते हळूहळू, बिकॉज आय एम रिअलायझिंग दॅट इट इज व्हेरी डिफिकल्ट टू मेक और कम अप विथ रील आयडियाज. बिकॉज आम्ही आता माय वाईफ अँड आय वी हॅव स्टार्टेड अ ट्रॅव्हल पेज. सो रील आयडियाज आणणं हे फार मोठं काम आहे. म्हणजे आम्हाला काय, आम्ही जस्ट स्टार्ट केलंय अँड वी वर लाईक की आम्हाला काय त्याच्यातनं मॉनिटाईज नाही करायचं, बट जस्ट फॉर फन, जस्ट फॉर आवर ओन से हे असं. बट असं आता वाटतंय की नाही, इट इज व्हेरी डिफिकल्ट जॉब टू ब्रिंग एव्हरीथिंग टुगेदर, टू हॅव अ नाईस म्युझिक, देन टू हॅव अ नाईस ट्रान्झिशन किंवा जे काही करतात ते. नाव आय रिअलाइज की इट इज अ डिफिकल्ट थिंग. इट्स नॉट व्हेरी लाईक असं डिसमिस करण्यासारखं काही नाही आहे. सो तुझ्या बाबतीत काही असं आहे का, झालेलं आहे का हे चेंजेस असं या फॉर्मॅट्स बद्दल? आय थिंक इट्स चेंज ना, म्हणजे आपल्याला असं सारखं वाटतं की वाय आर आवर पेरेंट्स सो रेझिस्टंट टू चेंज, की आपल्याला म्हणजे आपण असे जे गोष्टी वापरतो, ऍप्स वापरतो, दे आर व्हेरी लाईक अरे हे काय आहे. इव्हन गाणी, जरी आपण गाणी बघितली की बॉलिवूडमध्ये गाणी काय यायची 1980s 1970s 1990s ची पण गाणी आणि आजकालची गाणी, तरी आपल्याला असं राईट. वाटतं ना की अरे तेव्हा किती छान गाणी यायची, आता अशी कशी गाणी येत आहेत. या विच इज द या सेम थिंग दे वर सेइंग 1990s मध्ये, की अरे 1970s 1960s मध्ये किती छान गाणी यायची, आता ही कसली गाणी येत आहेत. इट इज जस्ट दॅट थिंग ना, की बिकॉज वी आर युज टू सर्टन फॉर्मॅट्स, नवीन फॉर्मॅट नेहमी आपल्याला एक रेझिस्टन्स असतो की इट्स लाईक दॅट, की हे किती फालतू आहे किंवा हे किती वेगळं आहे, की हे करणं किती एफर्ट आहे. आणि अ लॉट ऑफ टाइम्स इट सीम्स फालतू, लाईक रील्स कधी कधी वाटतात की हा फालतू आहे, पण जेव्हा आपण करायला जातो तेव्हा वी आर लाईक की ओ शिट, ह्याला स्किल लागते. आणि जेव्हा आपल्याला कळतं की ह्याला स्किल लागते जी आता आपल्याकडे नाही आहे, राईट. तेव्हा सडनली इट्स लाईक ओ रिस्पेक्ट फॉर दिस फॉर्मॅट. या पण जेव्हापर्यंत आपण तिथे पोहोचत नाही, वी डोंट हॅव रिस्पेक्ट फॉर द फॉर्मॅट, सो वी आर लाईक ओ दिस इज स्टुपिड, राईट. दॅट डिसमिसिव्ह थिंग, की व्हॉट इज व्हॅल्यूड, बुक्स आर व्हॅल्यूड, वी व्हॅल्यू बुक्स, पण एका वेळेला बुक्स वर कन्सिडर्ड फालतू. तेव्हा द होल थिंग की ओ बुक्स वाचून लोकांचा इंटरेस्ट कमी होतोय, हे कमी होतंय, लोक इन्स्टेड ऑफ गोइंग आउट अँड डुईंग थिंग्स, लोक घरी बसून फक्त बुक्स वाचतायत, दिस इज गोना बी बॅड. देर वॉज अ होल थिंग की फक्त बायका बुक्स वाचतात, नॉवेल्स वाचतात, त्यामुळे दिस इज लाईक अ बॅड थिंग दॅट विमेन आर गेटिंग दिस बाय रिडिंग बुक्स. असं फुल नॅरेटिव्ह होतं बुक्स बद्दल, जेव्हा बुक्स पॉप्युलर व्हायला लागले होते. मग जेव्हा व्हिडिओ गेम्स पॉप्युलर झाले, एव्हरीवन वॉज लाईक ओ शिट,
सगळी लहान मुलं व्हिडिओ गेम प्ले करतायत, हो की हो बाहेर जाऊन खेळायच्या ऐवजी घरी बसून व्हिडिओ गेम्स खेळतायत. नाव इट इज लाईक कोणी पुस्तकं वाचत नाहीये. पुस्तकं वाचायच्या ऐवजी लोक पूर्ण टाइम नेटफ्लिक्स बघतायत किंवा पूर्ण या टाइम रील्स. सो इट इज जस्ट लाईक एव्हरी टाइम इट इव्हॉल्व्स, इट इज द सेम रिॲक्शन फ्रॉम एव्हरीवन इन्क्लुडिंग मी. मला पण आय एम लाईक, मी ट्राय करते कधी कधी रील्स करायला. इट डिपेंड्स. कधी कधी आय एम लाईक की आय रिअली वॉन्ट टू डू रील्स बिकॉज इट लुक सो फन. म्हणजे इवन द प्रोसेस, अरे हे या सिलेक्ट करायचं ते select करायचं, त्याला किती वेळ लागतो, मज्जा येते. आणि इट्स जस्ट लाईक ऑल्सो द अट्रॅक्शन ऑफ की हा अशी रील काढली, मग लोकांनी त्याला लाईक केलं, लाईक ओ रीलला वॉट एव्हर लाईक या विजिबिलिटी मिळाली, किंवा ओ आय डिड दिस फन थिंग, ओ लाईक सुडो इन्फ्लुएन्सर वॉट एव्हर. कधी कधी मज्जा येते करायला, पण अ लॉट ऑफ टाइम्स इट्स जस्ट लाईक नाही. दिस इज टू मच एफर्ट, और दिस इज लाईक क्रिंज. या या राईट. खूप रिॲक्शन असतं सारखं की हे किती क्रिंजी आहे जेव्हा दुसरी लोक करतात. इट ट्रू डिपेंड्स ऑल्सो हाऊ यू डू इट ना. म्हणजे त्या फॉर्मॅट मध्ये तुम्ही काय कॉन्टेंट काढताय, कुठल्या सब्जेक्टवर काढताय. इन दॅट ऑल्सो लाईक इन दॅट रील फॉर्मॅट यू कॅन बी क्रिंज और यू कॅन नॉट बी क्रिंज. दॅट इज ऑल्सो या अप टू यू. सो माझं जेव्हा ओपिनियन याबद्दल चेंज झालं जेव्हा आय वॉज लिस्निंग टू अमित वर्माचा एक पॉडकास्ट आहे जो सीन अँड अनसीन, आणि त्याच्यामध्ये निखिल तनेजा आलेला. अँड तो म्हणाला की रील इज लाईक मूवी मेकिंग ओनली, म्हणजे इट इज सो मच डिफिकल्ट, आणि ज्यांनी बनवलं असेल त्यांना कळेल की इट इज अ डिफिकल्ट प्रोसेस. सो आणि आय थिंक त्याच्यातच तो मीम बद्दल पण बोललेला होता, आणि तेव्हा आय हॅड मोर थोडा असं ऍक्च्युअली रिस्पेक्ट वाढायला लागला की नाही, हे दिस इज समथिंग न्यू अँड दिस माइट स्टे ऑर माइट नॉट स्टे, माहिती नाही, पण अटलिस्ट अगदी ह्याला असं पण की नाही हे असं नाही, हे काय रील बिल काय असं आपल्याला चांगलं नाही वगैरे, अशा ह्याच्यातला जो ऍटिट्यूड थोडा राहिलेला असा ओव्हर द इयर्स, तो आता पूर्ण थोडा कमी होतोय. दॅट वॉज चेंज इन ओपिनियन त्यावेळेला माझं असं. बट ओव्हरऑल व्हॉट डू यू थिंक अबाउट द फ्युचर ऑफ स्टोरी टेलिंग? म्हणजे वन बिग इव्हेंट जे आता सगळे लास्ट 2 months मध्ये बोलत होते, विच वॉज लाईक चॅट जीपीटी. सो आणि मी खूप एक्सप्लोर केला चॅट जीपीटी लाईक, आणि खूप भारी आहे ते. म्हणजे असं इट इज नॉट समथिंग विच यू कॅन डिसमिस इझिली, कारण मला लगेच कळतं की एवढं काय काय करू शकतं. आणि आय हॅव युज्ड इट इन माय आयडिएशन साठी वगैरे. मला हे खूप यूज झालेलं चॅट जीपीटी, की यार मला एकदा कधी कधी विषय सुचत नव्हता की काय करायला पाहिजे, काय कशावर लिहायला पाहिजे किंवा कशावर बोलायला पाहिजे, आणि मी जस्ट असं काहीतरी रॅन्डमली काहीतरी टाईप केलं आणि छान काहीतरी आलं, आणि आय वॉज लाईक ओ नाईस, लेट स्टार्ट डुईंग दॅट. आणि सो दॅट इज वन थिंग. अँड सेकंड थिंग इज अबाउट से लाईक दिस पॉडकास्टिंग, युट्युबिंग आणि रील्स अँड मीम्स. सो इन जनरल या ह्याच्यामध्ये व्हॉट डू यू थिंक हे स्टोरी टेलिंग कसं चेंज होईल पुढे जाऊन? एआय, आय अग्री. चॅट जीपीटी खूप इंटरेस्टिंग आहे. जेव्हा चॅट जीपीटी सगळं हे चालू झालं होतं, सगळे बोलायला लागले होते, तेव्हा मी पण मी पण वेगळे वेगळे एआय ट्राय केले. म्हणजे चॅट जीपीटी मी ट्राय केलं, पण दुसरे रायटिंग एआय पण ना, म्हणजे कॉपी रायटिंग असू दे, आर्टिकल्स लिहिणं असू दे, जस्ट टू सी की काय वेगळे वेगळे एआय करू शकतात, काय व्हेरायटी आहे. दे आर व्हेरी इंटरेस्टिंग, आणि आय थिंक की दे आर व्हेरी हेल्पफुल. एक आहे थोडं, आय थिंक सगळ्यांना थोडं एक भीती आहे की राईट एआय मुळे, कारण आता जसं आपण ऍज रायटर्स किंवा ऍज स्टोरी टेलर जर आपण एआय वापरलं, तर एआय ऍट दिस पॉइंट इज जस्ट हेल्पिंग. राईट म्हणजे लाईक तू म्हणलास की की आयडियाज, असं नुसतं आयडियाज दिले की एआय आयडियाज देतो, किंवा एक दोन पॉइंट्स असले की ते फक्त पॉइंट्स ना एलॅबोरेट करतं. तर एआय खूप हेल्पफुल आहे, पण एआय कॅनॉट जस्ट क्रिएट ओरिजिनल कॉन्टेंट. म्हणजे जी ओरिजिनॅलिटी आहे ती राईट आपल्याकडनं, किंवा जे ओपिनियन्स आहेत, राईट. आता आपण हे जे आज बोलतोय, an AI cannot replicate the conversation, because an राईट AI will gather information from online, but an AI cannot give your opinion, or an AI cannot give my opinion, right? तर एक आहे की AI currently the way it is, it's like it can help people if people can
adapt and use it well. If people learn how to use it, I think it is really helpful. भीती हे आहे की कंपनीज ना ते कळत नाही. कंपनीज कसं बघतात, कॅन नॉट ऑल कंपनीज, बट इज पोटेन्शियल हे की कंपनीज असं बघतील की ठीक आहे, व्हॉट इज द कॉस्ट ऑफ मी जस्ट सबस्क्राइबिंग टू दिस AI वर्सेस हायरिंग hiring मोर a कॉन्टेंट, person. Yeah. है ना. आणि दे आर लुकिंग ॲट की AI रिप्लेस करू शकतात, पण ऍक्च्युअली AI नाही करू शकत रिप्लेस. कारण इव्हन आर्टिकल्स लिहायचं बघितलं, काही पण बघितलं, तर यू स्टील हॅव टू गिव्ह डिरेक्शन, यू स्टील हॅव टू गिव्ह Right. पॉइंट, आणि मग AI ते पॉइंटर्स फिल करणार, बट इट स्टील नीड्स द ह्युमन टू ड्राईव्ह द AI. इट इज नॉट अ सेल्फ ड्रायव्हिंग थिंग जे स्वतःच चालतं. सो Right. AI बघायला म्हणजे अजूनही इट्स लाईक थिंग्स आर चेंजिंग, सो वी हॅव टू सी, बिकॉज इट हॅज अ लॉट ऑफ इम्प्लिकेशन्स ऑल्सो, की कॉपीराईट असू दे. म्हणजे मी रिसेंटली माझ्या पॉडकास्टसाठी एका IP लॉयरला इंटरव्ह्यू केलं ह्याच्याबद्दलच, म्हणजे जनरली कॉपीराईट बद्दल, पण त्याच्यात पण मी हे विचारलं होतं की AI मुळे कॉपीराईट लॉ कसा बदलेल. कारण जर AI स्वतः लिहितंय आणि वी आर सेइंग की AI विल स्वतः पेंटिंग्स क्रिएट करते, आर्ट क्रिएट करते, किंवा Right. AI विल राईट द फुल बुक, देन हाऊ डज कॉपीराईट वर्क, की कोणाची ओनरशिप आहे, ते तसे प्रश्न येतात AI मुळे. मग कोणी कोणी काय लिहितंय, किंवा प्लेजरिझमचा प्रश्न आहे की जेव्हा Right. AI कॉन्टेंट घेतं तेव्हा ते हाऊ आर यू चेकिंग प्लेजरिझम. त्यामुळे AI चे खूप प्रश्न आहेत जे अजूनही स्लोली सॉल्व्ह होणार आहेत. बाकीचे प्लॅटफॉर्म्स, आय थिंक प्लॅटफॉर्म्स विल कीप ग्रोईंग, कारण कॉन्टेंट खूप वाढत चाललंय. तर कॉन्टेंट इकॉनॉमी जी आहे पूर्ण, ती खूप वाढतीये. इंडियामध्ये वाढतीये, बाहेर पण वाढतीये, पण एस्पेशली इंडियामध्ये, कारण US मध्ये वाढत होती एवढ्या वर्षी. आता स्लो डाऊन व्हायला लागली आहे जेवढी वाढत होती. इंडियामध्ये आता वाढायला लागली आहे. त्यामुळे पॉडकास्ट अजूनही खूप प्रोड्यूस होत आहेत. आपले इवन इफ यू सी लाईक OTT प्लॅटफॉर्म्स, राईट. इनफॅक्ट हे झालंय की इवन व्हिडिओ म्हणजे फिल्म्स, इन्स्टेड ऑफ बिकमिंग इट की ओके वी ओनली लुक ॲट द फिल्म इंडस्ट्री, ओनली बॉलिवूड मेक्स थिंग, आता आपले सगळे चॅनल, म्हणजे आधी इट वॉज लाईक नेटफ्लिक्स वॉट एव्हर, आता सगळे चॅनल्स आपले हे लाईक वूट, हॉटस्टार, सोनी, they Right. are all doing OTT stuff. Right. So they're all doing web series, they're all doing original movies, they're all doing like lower budget, more volume. But those movie, like film stars are getting into web series, are getting into OTT, Right. actors are getting into podcasts. म्हणजे ते हो. एक ती जी लाईन होती की इधर इट्स लाईक एकदम हाय बजेट फिल्म थिंग, जे त्याचं बजेट एवढं हाय आहे की ते एक फिल्म बनवायला म्हणजे 2 वर्ष 3 Right. वर्ष, आणि इथं फुल बजेट, दॅट इज नाव बिकमिंग लाईक स्मॉलर थिंग्स. मग बुक्स अडॅप्ट होत आहेत. त्यामुळे आय थिंक इट इज मोर अबाउट की व्हॉल्यूम वाढत चाललंय, आणि लॉट ऑफ क्रॉस things are happening, like पुस्तकं, books are getting picked up to make movies, books are getting picked up to make web series, podcasts are becoming books, everything is Right. becoming each other. तर ते फॉर्मॅटच्या ह्याच्यामुळे आय थिंक इट्स जस्ट कॉन्टेंट वाढत चालणार. द क्वेश्चन विल देन बिकम की हाऊ डू वी फाइंड कॉन्टेंट. म्हणजे आता एवढी व्हरायटी आहे की Right. मी सिलेक्ट कसं करू. आता नेटफ्लिक्सवर पण ते होतं ना की समटाइम्स आय एम लाईक की मला सिलेक्टच नाही करायचंय, दॅट बटन विच इज शो मी एनिथिंग ना, दॅट वॉज सो, कारण काही पण सडनली येतं, आय एम लाईक ठीक आहे, आय डोंट हॅव टू चूज. कारण ते 1 तास इज जस्ट स्क्रोलिंग थ्रू नेटफ्लिक्स टू बी लाईक आता मी काय बघू. तर दॅट इज गोइंग टू कीप हॅपनिंग, की द ऑप्शन्स विल बी सो मेनी. हाऊ डू वी डिसाईड की आपल्याला काय आवडतं, काय बघायचं, कुठे बघायचं, कुठल्या फॉर्मॅटमध्ये आपण Right. कन्झ्युम करतोय, का करतोय. आय थिंक दॅट विल बिकम मोर ऑफ अ प्रॉब्लेम मोर दॅन एनिथिंग. या आणि अजून एक त्याच्यात प्रॉब्लेम असा येतो की, आणि हे रिसेंटली फार झालं, म्हणजे पोस्ट कोविड तर हे फार असं वाटतंय मला एक प्रॉब्लेम झालाय, तो म्हणजे शेअर्ड कॉन्टेक्स्ट किंवा असे कमी झालेत. सो लाईक फॉर एक्झाम्पल की आता माझी बहीण गेम ऑफ थ्रोन्स बघायची, मी नाही बघितलं अजून गेम ऑफ थ्रोन्स. सो ती काहीतरी अरे मध्येच सांगायची, अरे हे असं असं आहे, आणि नाही बघितलं मी. सो मग तिचं असं होतं की मग मी काहीतरी बघितलं असेल तर सेम असं माझ्या फॅमिलीमध्ये झालं, फ्रेंड सर्कलमध्ये होतं की अरे तू हे नवीन गाणं ऐकलं का. तर आता प्रॉब्लेम आता असा एवढा झाला की गाणं युट्यूब वरती नुसतं लोक रिलीज करू शकतात, किंवा आता इंस्टाग्राम रील्स मधून गाणी पण येतात, किंवा आता नवीन कॉमिक लाईक फॉर एक्झाम्पल स्टँडअप कॉमेडी आपण शेअर करतो असंच काय काय टाइमपास. तर
जनरली असं स्टार्टिंगला जेव्हा या सगळ्या गोष्टी होत्या तेव्हा एव्हरीवन हॅड शेअर्ड एक्सपिरियन्सेस, की ओके टीव्ही वरती काहीतरी येणार आहे, की लाईक स्टार गोल्ड वरती तो एक पिक्चर येणार आहे, तर मग सगळेजण ते बघायचे कंपल्सरीली. इफ यू लाईक इट ऑर नॉट, यू डोंट हॅव ऑप्शन. सो नाव म्हणजे, आणि तो एक शेअर्ड एक्सपिरियन्स वॉज इन अ व्हेरी गुड टाइम, ॲज इन गुड कॉन्टेक्स्ट मध्ये पण बोलू शकतो आणि बॅड कॉन्टेक्स्ट मध्ये पण बोलू शकतो. बट जर गुड चांगल्या बाबतीत बोलायचं झालं, की लाईक फॉर एक्झाम्पल डिनर टेबलवरती बसलोय समजा, अँड लाईक यू आर वॉचिंग सम मूवी, काहीतरी रॅन्डम मूवी लागली, यू आर वॉचिंग, अँड समटाइम्स इट इज बॅड, समटाइम्स इट टर्न्स आउट व्हेरी गुड. लाईक बरेच असे फिल्म्स असतात जे छान वाटतात नंतर. आणि नाव इट हॅज बीन चेंज अलॉट. म्हणजे मी काहीतरी समजा माझ्याकडे प्राईमचं सबस्क्रिप्शन असेल तर आय विल वॉच समथिंग ऑन प्राईम, बट जर माझ्या फ्रेंडकडे नसेल किंवा त्यांनी बघितलं नसेल तर ही इज वॉचिंग समथिंग एल्स. सो लाईक एव्हरीवन इज हॅव्हिंग शेअर्ड एक्सपिरियन्सेस, आणि त्यामुळे कळत नाही. म्हणजे आफ्टर अ पॉइंट असं होतं की देर आर नो कॉमन थिंग्स टू टॉक अबाउट, देर आर व्हेरी लेसर थिंग्स टू टॉक अबाउट. आता बऱ्याचदा असं होतं की कॉलेज फ्रेंड्स किंवा स्कूल फ्रेंड्स आम्ही भेटतो तेव्हा मग करंट गोष्टींच्या ऐवजी वी गो बॅक टू नॉस्टॅल्जिया, की की आपण असं काहीतरी केलेलं, मग तिकडे कॅन्टीन मध्ये हा किस्सा घडलेला वगैरे वगैरे वगैरे. अँड देन बिकॉज देर इज नथिंग कॉमन विच वी कॅन टॉक अबाउट, मे बी स्पोर्ट्स समटाइम्स, मे बी सम वन और टू सीरीज हिअर अँड देअर, बट देर इज नो कॉमन एक्सपिरियन्स इन दॅट वे. सो हा पण एक प्रॉब्लेम खूप वाढलाय असं वाटतं मला. पण दॅट इज व्हेरी इंटरेस्टिंग, कारण हो, आय अग्री, तो प्रॉब्लेम आहे. पण इट्स ऑल्सो लाईक की आपण लहान असताना जेव्हा डिनर टेबलवर तो शो बघायचो सगळे टीव्हीवर, वॉज इट रिअली आवर चॉईस? म्हणजे हा, जर 4 लोक एका फॅमिलीमध्ये, 5 लोक एकत्र एक शो टीव्हीवर बघतात किंवा एक मूवी बघतायत, हाऊ मेनी ऑफ देम ऍक्च्युअली वॉन्टेड टू सी इट? राईट. माझ्या घरात ते खूप हे व्हायचं की इट्स लाईक ओके, सास बहू शो काहीतरी, किंवा माय पेरेंट्स स्टील वॉच, लाईक दे वुड वॉच अ लॉट ऑफ लाईक मराठी. म्हणजे मी a few 2-3 years ago also, like they would watch a lot of like Marathi shows, which I don't want to watch. या Right. किंवा माझ्या आईला शाहरुख खान खूप आवडायचा मी लहान असताना. एव्हरी टाइम कुठलीही शाहरुख खानची मूवी आली टीव्हीवर, म्हणजे सगळं सोडून शाहरुख खानची मूवी बघायची संध्याकाळी. ती मूवी 10दा बघितली आधी काही फरक पडत नाही, शाहरुख खानची मूवी बघायची. माय डॅड हेट्स इट. तर ते पूर्ण दॅट मूवी वॉचिंग एक्सपिरियन्स वुड जस्ट बी लाईक, माय मॉम इज लाईक हा शाहरुख खान बघायचा आहे, आणि माय डॅड वुड जस्ट बी मेकिंग जोक्स आणि क्रिटिसाइजिंग शाहरुख खान बिकॉज ही डिडंट वॉन्ट टू वॉच. Right. So a lot of that also used to happen, which is ki now I think it is that there is so much choice and there is that individualism na, ki you can choose की तू कुठल्या फॉर्मॅट साठी सबस्क्राईब कर, तू कुठल्या ह्याच्या ओटीटी प्लॅटफॉर्म साठी सबस्क्राईब केलंयस, तुला नेटफ्लिक्स आवडतं का प्राईम आवडतं, त्याच्यामध्ये देन यू हॅव चॉईस की तुला काय बघायचं. यू कॅन सिट नेक्स्ट टू समवन and you can be watching your own thing and they can be watching their own thing and everyone can be happy. That is one side. The other I agree की ठीक आहे, मग डिस्कस करता येत नाही की अरे तू पण हे बघितलंस का. But then it's like, then you have to actively find, if you या really like या something, you have to actively find कुठे दुसरी लोक आहेत ज्यांनी पण हे बघितलंय आणि ज्यांना पण हे आवडतं. So I या can talk to them about it and be like, oh my god, तुला पण हे आवडतं, thank you, I have met you, new person. या या असं करायला लागतं ना आता, कारण जे एक्झिस्टिंग लोक आहेत, इट्स नॉट नेसेसरी की त्यांना ते सेम गोष्टी बघतायत, बिकॉज इट्स नॉट नेसेसरी की त्यांना तो सेम इंटरेस्ट आहेत राईट. इन वॉचिंग द सेम थिंग्स. आय थिंक इट्स ते लाईक तर गुड अँड फार, या ते फार कॉम्प्लिकेटेड होतं. पीपल आर लाईक की नाही मला हेच बघायचं, मला तेच बघायचं, अँड देन वेगवेगळ्या टाइम्सना आपण जेवू शकतो किंवा व्हॉट एव्हर वेगवेगळ्या गोष्टी बघतो. सो चॉईस आहे, बट आय थिंक देर इज समथिंग थोडा त्यात काहीतरी प्रॉब्लेम पण आहे असं जाणवतं. इट जस्ट दॅट हाऊ टू सॉल्व्ह इट, देर इज नो डायरेक्ट आन्सर राईट नाव. you lose something in that individual choice. सॉरी The solution, you lose something na in that या individual या choice. या की काहीतरी हे होतं. The solution is just force people to watch things together. That is what I sometimes do. हा, म्हणजे you have to be like, या नाही मला हे बघायचंय, सगळ्यांनी बघायचं, राईट फोर्सिबली राईट स्पेशल ओकेजन आहे, सगळ्या टीव्हीवर राईट हे राईट बघू असं. राईट राईट. सो तसं मी पण बऱ्याचदा करतो, लाईक बिकॉज आय नो की ओके ही पर्टिक्युलर सिरीज छान आहे, सो देन आय हॅव टू टेल देम नाही ही बघायचंच आहे, हे छानच आहे, माहितीये मला, तुम्ही बघा हे पण.
and they also liked it sometimes, mostly. Yeah, so it काहीतरी होतं चांगलं. So that's the end of that. There is that thing की सगळे स्वतःच बघतात आणि वेगळ्या टाइमला बघतात बिकॉज इट डज नॉट रोल आउट ॲट द सेम टाइम. म्हणजे Yeah, people yeah, cover at different times. So like you might watch something आणि मग 4 वर्षानंतर yeah. your friend, your sister might watch it आणि मग then they will be like अरे हा आता मी पण बघितलं, तुझ्या 4 वर्ष आधी मला सांगत होता की छान आहे, ते मी फायनली हो, बघितलं, हो. आता आपण बोलूया असं. Correct. Let's come to your own जर्नी. बऱ्याचदा असं होतं की वेन कोणी असं गेस्टला मी समजा इंटरव्ह्यू साठी बोलवलं असेल तर युजली अशी आतापर्यंत तरी कोण नव्हतं ज्यांची अशी वेबसाईट वगैरे होती. सो नाव यू आर द आय थिंक द फर्स्ट पर्सन ज्यांची अशी वेबसाईट वगैरे आहे. सो माय जॉब इज हाफ डन बिकॉज मला एका ठिकाणी सगळं कळतं की काय आहे, काय बघायचं आहे, आणि लाईक व्हॉट टू यु नो आस्क यू. तुझ्या अबाउट सेक्शन मध्ये तू असं म्हटलेलं की आय एम अ फेमिनिस्ट स्टोरी टेलर ऑन अ मिशन टू क्रिएट स्टोरीज दॅट मॅटर. ओके, so what exactly do you mean by a feminist storyteller and how that journey was, like from the feminist angle? ऑनेस्टली म्हणजे असं काही त्याच्यात हे नाहीये की ओ फेमिनिस्ट स्टोरी टेलर म्हणजे आय ओनली टेल लाईक विमेन स्टोरीज और विमेन एम्पावरमेंट स्टोरीज और यु नो की इश्यूज. दॅट इज नॉट व्हॉट आय मीन. व्हॉट आय मीन इज तर फेमिनिझम मध्ये मी म्हणजे माझं इंट्रोडक्शन वॉज अंडरग्रॅड मध्येच वेन आय वॉज यु नो स्टार्टिंग टू स्टडी मिथ्स अराउंड द सेम टाइम वेन इट वॉज जस्ट लाईक इट्स जस्ट अ पार्ट ऑफ बिकॉज मी लिबरल एज्युकेशन स्टडी केलं ऍक्च्युली ऍट फ्लेम युनिव्हर्सिटी. तर त्याच्यात हे होतं की यू कॅन चूज युअर कोर्सेस. म्हणजे आर्ट सायन्स कॉमर्स असं नसतं. यू कॅन चूज युअर कोर्सेस फॉर 2 years आणि देन डिसाइड व्हॉट यू वॉन्ट टू डू युअर मेजर मायनर इन. तर just the things that I was studying and the things that I was learning, it's just माझं सेल्फ अवेअरनेस वाढत होतं where I was like की अच्छा this is how I you know think about issues आणि काय चाललंय सोसायटीमध्ये आणि विमेन एम्पॉवरमेंट. आणि तसं आय गॉट इन टू फेमिनिझम लाईक दॅट in terms of my philosophy or like my approach to everything. And it's and then I also started writing for a feminist platform. So it is intersectional feminism, which is like not ki oh feminism is just like talking about women or women's issues. It is about just looking at a whole as a whole ke society मध्ये काय hierarchies आहेत ki even if I'm talking about women, so what is the experience of a upper caste Brahmin woman versus a Dalit woman in society, right? Versus a Muslim woman. So even it's the, and it's not necessarily women, right? It's like, okay, LGBTQ असू दे किंवा की कास्ट असू दे, क्लास असू दे, जेंडर असू दे, सेक्शुअलिटी असू दे, रिलिजन असू दे, हे जे सगळे आपले फॅक्टर्स आहेत ज्याच्यात आपण बॉर्न होतो ज्या फॅमिलीमध्ये. हाऊ डू दोज फॅक्टर्स इन्फ्लुएन्स किंवा अफेक्ट हाऊ आर लाईफ ट्रेजेक्टरी. की लहानपणी आपण कसे वाढलोय, आपण लाईक आपले काय एक्सपिरियन्स होते, आपण कसल्या स्कूलमध्ये जाऊ शकलो, आपण काय अभ्यास करू शकलो, लाईक व्हॉट काइंड ऑफ मनी वर बी एबल टू पे टू स्टडी व्हॉट, वर बी एबल टू स्टडी वॉट एव्हर वी वॉन्टेड, लाईक whatever it is, right? So how all of that plays out together is sort of what intersectional feminism looks at. But when I say feminist storyteller today, and when I say, you know, talking about stories that matter, it is not necessary. जसं मी माझा जरी पॉडकास्ट बघितला, my podcast is not necessarily talking about feminism in any way, right? My podcast is publishing. Right. आणि पब्लिशिंग इंडस्ट्री कशी आहे, प्रोसेस कसं आहे, माझा पॉडकास्ट रायटर्स साठी आहे. पण द अप्रोच ॲट द बॅक विच इज की दिस इज समथिंग दॅट इज इनॲक्सेसिबल. की इथे एक एलिटिझम आहे पब्लिशिंग इंडस्ट्रीमध्ये किंवा बुक इंडस्ट्रीमध्ये, एक एलिटिझम आहे किंवा एक गेट कीपिंग आहे की काही लोक जे त्या तशा फॅमिलीमध्ये बॉर्न झालेत, जे यु नो जे had like who are family members who were like authors, who were in the literary circle, Right. or who like people who study publishing or able to work in publishing, they know things. म्हणजे त्यांना even one is की who has the privilege to read a lot of books. Correct. Who has the privilege की त्यांच्या घरी बुक्स आहेत, की त्यांचे पेरेंट्स वाचतात आणि त्यामुळे त्यांच्याकडे बुक्स आहेत वाचायला, वर्सेस बिंग बॉर्न इन अ फॅमिली जिथे एव्हरीवन इज लाईक यु नो बुक्स आर वेस्ट ऑफ मनी, नो रीडिंग.
राईट, एक तसं आहे. देन इट्स लाईक हु हॅज, की जे लोक ऑलरेडी पब्लिशिंग मध्ये काम करतायत किंवा त्या बुक वर्ल्ड मध्ये आहेत, ते ऑब्व्हियसली नो द डिटेल्स की इंडस्ट्री कशी चालते वगैरे वगैरे, बुक कसे पब्लिश होतात. Right. पण रायटर्सना ते नॉलेज नाहीये. सो दिस इज हम्म. नॉट इवन अ सोसायटल थिंग, दिस इज जस्ट लाईक रायटर्सना इंडस्ट्री नॉलेज नाहीये, कारण इट इज व्हेरी स्पेसिफिक, इट इज व्हेरी ऑब्स्क्युअर. आणि काय होतं, आपण कुठल्याही लिटररी इव्हेंटला गेलो ना, बिफोर आय स्टडीड एडिटिंग, सो हम्म. देन आय न्यू वन्स आय स्टडीड इट, कारण मी जाऊन हम्म. कोर्स केला पेपरमध्ये. पण बिफोर आय डिड माय कोर्स, when I was only a writer, जेव्हा मी पण हे लिटररी फेस्टिवल्स असू दे, इव्हेंट्स असू दे, पॅनल्स असू दे, मी पण अटेंड करायचे, मला पण कळायचं नाही ते काय म्हणतायत. हम्म. They are like, they know what they're saying, right? So it's like if two people of the same industry are talking, they are talking like there is that specific jargon, there is specific words ज्यांचे meaning फक्त त्यांना माहिती आहे, किंवा there is Correct. like inside jokes, there is inside information, आणि ते एकमेकांशी बोलायचे. आणि लाईक रायटर्स डोंट अंडरस्टँड अ लॉट ऑफ टाइम्स की काय चाललंय, का चाललंय, असं का होतं, कसं करायचं, अच्छा मी हे लिहिलं तर मी पब्लिश करायला जाऊ कुठे, Correct. where do I even start? So that was again just a thing of accessibility, की I was like, हे accessibility problem आहे, ते मी सॉल्व्ह करते. Okay. सो Right. इट इज जस्ट अ ओव्हरऑल अप्रोच. किंवा जर रूमर्स पॉडकास्ट बघितला, विच इज लाईक ओके स्टोरीज फ्रॉम ऑल ओव्हर इंडिया, तर त्याच्यामध्ये वेन वी से ऑल ओव्हर इंडिया, डू वी जस्ट लुक ॲट मुंबई, दिल्ली, विच इज वॉट हॅपन्स अ लॉट ऑफ Right. थिंग्स इन दे से इंडिया. यु नो इंडिया म्हणजे काय आहे, की सो हाऊ डू वी मेक शुअर की मुद्दामून, की ठीक आहे इंटेन्शनली आपण साऊथ इंडियामध्ये छोटा विलेज कव्हर करतोय, आपण नॉर्थ ईस्ट कव्हर हम्म. करतोय, आपण कुठले टॉपिक्स बद्दल बोलतोय, हम्म. की आपण थरू दोज टॉपिक्स आपण काय अवेअरनेस स्प्रेड करतोय. दॅट इज वॉट आय मीन बाय फेमिनिझम, टू जस्ट थिंक अबाउट, लाईक इन अ वे इट इज लाईक एथिकली थिंकिंग अबाउट समथिंग ना, की हम्म. ठीक आहे ह्याच्यात मी कसं आय एन्श्योर की इन अ वे की रेप्रेझेंटेशन होतंय, की वेन आय एम सेइंग इंडिया आय मीन इंडिया. फॉर एक्झाम्पल, वी हॅड वन एपिसोड विच इज लुकिंग ॲट विचेस, राईट, चेटकीन, चुडेल. तर हम्म. चुडेलचे वेगळ्या वेगळ्या इंडियामध्ये वेगळ्या वेगळ्या भागात कसे वेगळे वेगळे स्टोरीज आहेत हम्म. किंवा मिथ्स आहेत, आणि ते कसे, जसं आपण इंडियामध्ये ट्रॅव्हल करतो ते स्टोरीज कसे बदलतात, डिटेल्स कसे Okay. बदलतात. हम्म. तर इट्स लाईक नॉर्थ इंडिया, पाकिस्तानमध्ये काय आहे, नॉर्थ इंडियामध्ये काय आहे, महाराष्ट्रामध्ये काय आहे, हम्म. मग बेंगॉलमध्ये काय आहे, आसाममध्ये काय, तसं ते हे बदलतं ना. म्हणजे त्याच्यात पण मग की मुद्दामून ते टॉपिक कव्हर केलंय, Right. की Right. बिकॉज इट इज अ थिंग टू टॉक अबाउट. कारण द रिझन वी आर ऑल्सो टॉकिंग अबाउट इट इज बिकॉज टुडे ऑल्सो इन इंडिया विच हंट्स आर हॅपनिंग, हम्म. विच वी डोंट नो. पण म्हणजे छोट्या छोट्या गावात अजूनही होतं, की की बिकॉज दे हॅव सर्टन थिंग, की ओ अशी बाई अशी अशी असली की म्हणजे ती चेटकीण आहे, वॉट हम्म. एव्हर. तर अजूनही असं होतं की ते म्हणतात की अरे ही चेटकीण आहे, आणि दे किल द वुमन. Oh. So that I also didn't know, right? म्हणजे it is also new for me. So it's like, but the fact that it's like, okay, so when people are going to the podcast, they are like, acha, this is a folklore podcast. They are going for entertainment. Like, whatever it is, ki they are like, oh, hey, interesting hai, hey, entertaining hai, हम्म. मला हे ऐकायचं आहे. हम्म. But we are making it entertaining, but at the same time, it's like you are learning something new. Like, Yeah. that it is also like that, ki, what are you covering? Are you covering different kinds of things? But, and then when you are representing, how are you representing people? की हम्म. आपण अजून स्टेरिओटाइप्स हे करतोय का, आपण अजून हार्मफुल हे लोकांबद्दल प्रेझेंट करतोय का. जसं वी Right. हॅड वन एपिसोड ऑन, तर आसाममध्ये देर इज दिस विलेज कॉल्ड मयोंग, Okay. विच इज लाईक नोटोरियस ॲज द ब्लॅक मॅजिक विलेज. Oh. असं त्याचं नाव आहे. गुगल गेलं सगळीकडे इट्स लाईक ब्लॅक मॅजिक विलेज, ब्लॅक मॅजिक विलेज, आणि त्याचं फुल टुरिझम आहे ॲज ब्लॅक मॅजिक विलेज, अच्छा. राईट. तर जेव्हा आम्ही ते कव्हर करतोय, तर इट्स नॉट जस्ट लाईक ओ ब्लॅक मॅजिक तांत, लाईक इट्स नॉट, विच अ लॉट ऑफ हॉरर डज. म्हणजे आपण जेव्हा हम्म. आज रिसेंटली चांगल्या हॉरर फिल्म्स आल्या आहेत इंडियामध्ये, पण आपण जेव्हा असं Yeah. आपलं आहट, कोई है, Yeah. तसले हॉरर, विच इज द फर्स्ट थिंग दॅट कम्स टू आवर माइंड व्हेन वी से हॉरर, वी लाईक ओ माय Yes. गॉड कसलं हॉरर. पण ते जे हॉरर स्टोरीज आहेत ते काय करतात, ते मुद्दामून म्हणजे जे असे ब्लॅक मॅजिक, तांत्रिक, दे विल ऑलवेज टेक दीज ट्रोप्स ॲज द मॉन्स्टर, ॲज Right. द फिअर, की कारण ते इझी बकरा, Right. Right. राईट, की आपल्याला काही विचार करायला लागत नाही की काय हॉरर आहे. आपल्याला ऍज अ क्रिएटर विचार करायला लागत नाही की आपण कशी भीती आणू हम्म. ऑडियन्स मध्ये. दे आर जस्ट लाईक, ओ सिम्पल फॉर्म्युला, तांत्रिक आहे,
तांत्रिक काहीतरी म्हणतोय लाईक Yeah, yeah. ब्लॅक मॅजिक आहे हे आहे आणि ते चिटकेण आहे आणि ते हे झालं भूत आहे Right, वडवर. तर इवन लाईक कव्हरिंग दॅट की ते कसं कुठनं ते अशी हे त्यांची फुल रेप्युटेशन आली ऍज ब्लॅक मॅजिक विलेज, कशामुळे आली, मग ऍक्च्युली द टाउन, द विलेज इट सेल्फ फॉर सम इयर्स built that reputation on Oh, purpose. okay. So it's like also that, right? Ki it is also not just as being like, oh, bichare village, त्यांना असं होतंय, but it's also like what is their role in Right, it? right. So what is happening today? So it is also like कसं आपण पूर्ण पिक्चर प्रोव्हाइड करतोय and not just either being like, oh, hey, villain आहेत, you know, like typecasting people as villain or typecasting people as victims. Right, got कि it. हे बिचारे आहेत. It's like that is what I mean by feminism. Hello. So it's like a broader it basically you are saying ki like they sort of basic principles असतात की like in terms of equality or you know those kinds of things along with say inclusive जे म्हणतो आपण usually diversity किंवा inclusivity ह्या अँगलने you are saying feminist I think. Yes. Yeah. Okay. And but what is your opinion then like जे usually जे feminist म्हणतात असे जे रॅन्डमली आजकाल म्हणजे आय एम नॉट अगेन्स्ट इट ऑर एनिथिंग बट लाईक व्हेरी प्रोफाउंडली लोक फेमिनिस्ट असं म्हणतात अँड देन समटाइम्स यू सी यु नो देअर ॲक्शन्स ऑर डिसिजन्स आर नॉट अलाइनिंग विथ what they preach, something like that. So personally I have no issues with anything, but like what is your thought on this, like काय असं वाटतं की like what exactly is feminism in terms of in India especially? I think that you know it depends on काय आपण म्हणतोय की ते म्हणतायत की ते फेमिनिस्ट आहेत पण ते असं करतायत, ते जे असं करतायत ते काय करतायत, डिपेंड्स ऑन दॅट. बिकॉज लाईक टू सम एक्सटेंट, so I am saying ki this is what I mean by feminist storytelling, but I am a feminist. Like I have this thing ki equality, but I have this thing ki ठीक आहे आता वर्ल्ड मध्ये किंवा इंडिया मध्ये women are not treated equal to men. Right. There are certain inequalities right now in the way that society functions. ते बेसिक हे मला पण आहे. आता there is a difference. आता now if it is like ठीक आहे theoretically as a feminist मला माहिती आहे की makeup is bad. For example, makeup is like okay, someone has come up with it is beauty standards, Right. ki to like make women spend money ki on making them trying to look prettier. हे थिअरिटिकली मला हे माहिती आहे की हा ठीक आहे मेकअप लावायची काही गरज नाहीये, किती लाईक बायका सगळे एवढे पैसे मेकअपवर खर्च करतात जे यु नो मेन करत नाहीत वॉट एव्हर, पण मी तरी मेकअप वापरते. This in itself, for example, is an example of which most women do. म्हणजे that is an example of where it's like theoretically आपल्याला थोड्या गोष्टी माहिती आहेत पण it is just like action is different. Because you still live in a society and you make your own decisions in terms of what you want to do, how you want to do it. That is one thing which I'm like, ठीक है, to each their own. म्हणजे you know, you can know things, you can like make your own decisions about things. So I am not going to sit and be like, अरे ही खूप मेकअप लावते, bad feminist. You know that good bad feminist हे की अरे ही feminist आहे तरी ही, you know, there are a lot of people who are like, if you're a feminist, you should not eat meat because all feminists should be vegan. हे पण एक आहे. काही पण असतं, खूप असतात. Because it's like, oh, if you're a feminist, you should also be environment friendly, so you should not eat meat. Okay. असं एक हे पण आहे. तर that I am not going to sit on people's head and be like, I eat meat. I'm not going to be like, oh, if you're a feminist, you have to give up everything. You have to basically become like some sadhu, you know, who is like, हा की हा मीट पण नाही, हे पण नाही, ते पण नाही. You can't function like that. Right. तर that I'm like, ठीक आहे, people can be good, bad feminists, whatever, ठीक आहे. The other thing is if you're talking about ki, okay, if they're saying they're feminists and then they're doing something ज्याच्याने लोकांना actual harm होतोय, right? की ते काही misinformation spread करतायत किंवा there is a lot of currently की feminists who are anti-trans, for example. Okay. Or it's like की feminists की म्हणतात की हम feminist है, but I am doing something which is actively like hating on another community, right? For example, or hating on another religion. And I am saying कि
I am a feminist, but like I'm saying, oh, Muslims are bad, whatever, right? Or I'm a feminist, but I'm like, oh, but not only for upper class women, not for Dalit. That happens a lot. Now that I don't have an opinion. I mean, I would ideally not want people to be like that, but it's like, what can you do? Because like I can't go around being like, you, तू हे म्हणलास, तू feminist नाही आहेस, तू खोटं बोलतेस की तू feminist आहेस. Nor Right, can I be right. like, ki you are good feminist or bad feminist. I think end at the end of the day it's like स्वतःचं ethics काय आहेत ना, आणि स्वतःचे म्हणजे हे विचार काय आहेत की आपण जे करतोय ते बरोबर करतोय का चुकीचं करतोय. Now either you frame that as feminism, you frame that as whatever, पण it should come from inside that you should not be harming other people, or you should not be doing something that can lead to harming other people in any way, even if you think that those other people are whatever. Like if you have for any reason like bad opinions about the other people, like ते थोडं रिफ्लेक्शन लागतं ना, की ठीक आहे, जर Right. माझे असे ओपिनियन आहेत तर ते कुठनं आले आहेत, आर हम्म, दे ॲक्युरेट, ते खरे आहेत का, ते फक्त हम्म, कशामुळे, लाईक सोसायटीमुळे किंवा ह्या अपब्रिंगिंगमुळे किंवा जे मी हिस्ट्रीमध्ये वाचलं त्याच्यामुळे असे माझे थोडे विचार आहेत आणि ते चुकीचे आहेत. तर कसं लोकांना कळणार की ते चुकीचे विचार आहेत आणि ते त्यांनी बदलायला पाहिजेत. दॅट इज फ्रॉम पर्सन टू पर्सन ना. Right, right. So आय डोंट नो इफ दॅट आन्सर्स. आय वाज जस्ट लाईक, नाही, आय थिंक आन्सर तर बरोबर आहे ऍज अन, बिकॉज आय थिंक इन जनरल हे फार कॉम्प्लिकेटेडच असं, ऍज इन मला तरी पर्सनली वाटतं हा फार ग्रे आहे एरिया. आणि कारण आता बरेच, आता माझ्या एका फ्रेंड बरोबर असंच कॉन्व्हर्सेशन करत होतो, असंच फेमिनिझम आणि असं काय काय चालू होतं. मग त्यांनी कोणीतरी एक एक्झाम्पल दिला की अरे तुला माहिती आहे का, ती एक मुलगी आहे जी फेमिनिस्ट आहे असं म्हणवते, आणि ती म्हणते की नाही, सम काइंड ऑफ अरेंज मॅरेज टाईपच्या झोन मध्ये गेली, अँड देन शी वॉज आस्किंग की नाही मला मुलगा US मधलाच पाहिजे, एवढा कमवणाराच पाहिजे, वगैरे वगैरे. सो हिज पॉइंट वॉज की जर ती फेमिनिस्ट आहे तर मग शी शुड बी रिस्पॉन्सिबल फॉर हर ओन से इन्कम और financial independence. Then how can she put forth such kind of conditions, ki something like that. So from that angle I was coming ki asa, I don't know answer to this, like what is the right answer, but because एवढं जास्त पेट्रियार्कल आहे, किंवा एवढं जास्त काय म्हणतात त्याला, बेस कंडिशन्ड आहेत जनरली बायका किंवा मुली किंवा स्त्रिया इंडियामध्ये, की आय आय फाइंड इट व्हेरी डिफिकल्ट टू कन्व्हिन्स इवन, म्हणजे माझ्या फॅमिली मधले रिलेटिव्ह, किंवा की एखादी गोष्ट वाईट आहे तर ती वाईट आहे बिकॉज यू आर नॉट थिंकिंग की पेट्रियार्की इज ट्राइंग टू डू दिस और समथिंग लाईक दॅट. सो मे बी आय विल गिव्ह एक्झाम्पल, ते क्लिअर होईल मे बी. सो द पॉइंट वॉज की जे युजली मोठ्या सगळे रिलेटिव्ह वगैरे बोलतात की नाही आजकालच्या मुली कसे घालतात कपडे वगैरे वगैरे, द युजुअल थिंग. अँड देन आय वॉज ट्राइंग टू से की इट्स देअर चॉईस, इट्स देअर बॉडी, आणि जर तेवढंच असेल तर मग मेन शुड स्टॉप स्टेअरिंग ॲट देम. जर एवढंच तुम्हाला वाटत असेल की नाही कल्चर अफेक्ट होत आहे, तर मग टेल द मेन इन युअर फॅमिली की हाऊ टू रिस्पेक्ट अ गर्ल और विमेन. सो फ्रॉम दॅट अँगल दिस पॉइंट वॉज. तर मग हे फार कठीण जातं, म्हणजे इव्हन टू कन्व्हिन्स अ वुमन की हे चुकीचं आहे, हे जे थिंकिंग करताय तुम्ही हे चुकीचं थिंकिंग आहे, पण ते नाही होत बिकॉज इट इज सो कंडिशन इन दॅम. दॅट इज ट्रू. पण ऑल्सो स्त्रियांची रिस्पॉन्सिबिलिटी काय आहे फक्त, बिकॉज अ लॉट ऑफ टाइम्स ते असं म्हणतायत कारण ऑब्व्हियसली पेट्रियार्की, आणि दॅट इज हाऊ दे हॅव ग्रोन अप, राईट. दे हॅव ग्रोन Yeah. अप जेव्हा त्यांच्यावर असे रूल्स होते, त्यांच्याबद्दल लोक असं बोलत होती, दुसरे त्यांच्या आजूबाजू जे दुसरे लोक आहेत, जे बायका आहेत, ते असं बोलतात. बट देन ऑल्सो इट इज ऑल्सो द मेन ना इन द फॅमिली. कारण Yeah. ऑफन टाइम्स बायका असं बोलणार कारण मेन, दे आर नॉट सेइंग इट आउट राईट, बट दे आर जस्ट टेलिंग देम इट प्रायव्हेटली की अरे हे अनकम्फर्टेबल आहे, किंवा त्यांना कळतंय की लोकांना अनकम्फर्टेबल वाटतंय. ते टू टीच और चेंज
एल्डर पीपल एस्पेशली ते खूप डिफिकल्ट आहे कशाही बद्दल चेंज करणं खूप डिफिकल्ट आहे जनरली कारण त्यांना एक हे सेट हे आहे ना की दिस इज हाऊ थिंग्स आर मग वाय शुड दे नीड टू चेंज का बदलायला पाहिजे मी का बदलू ते असं एक आहे ना द अदर एक्झाम्पल जे तू आधी दिलंस अबाउट ती मुलगी जे फेमिनिस्ट आहे पण म्हणते की हा मी US ला जाणार मला US चाच मुलगा पाहिजे वॉट एव्हर तर इट्स ऑल्सो लाईक maybe for her that is feminism because in a way she is basically like a पहिली गोष्ट it brings a whole conversation is arranged marriage patriarchal right की अरेंज मॅरेजचं सिस्टम आहे की पेरेंट्स चूज करणार डावरी आहे वॉट एव्हर ते त्याचं होल वेगळं प्रॉब्लेम होतं देन देर आर पीपल हु आर लाईक की मॅरेज इन इट सेल्फ इज पेट्रियार्कल त्याच्यात ती म्हणते ठीक आहे मी अरेंज मॅरेज करणार ठीक आहे तिची चॉईस आहे आता जर ती म्हणते की हा मला US चा मुलगा पाहिजे मला असं पाहिजे तसं पाहिजे मे बी फॉर हर दॅट इज अ रिबेलियन right that is a rebellion where she is very like because she could not say that but do that subtly पण ती नाही subtly करत आहे ती म्हणते मला असं पाहिजे right I mean I don't know I am not saying कि what she is doing is feminist for me but I am saying कि ते पण angle आहे कि for different people different things are a feminist rebellion right तर in a way when you and your friend are sitting and being like अरे ती स्वतःला feminist म्हणते पण ती असं करते you are still judging her you are still shaming her because you are like she is not being a good woman she is being a bad woman because अरे she is like money hungry right तर it's I'm not saying oh whatever but it's like ते एक वेगळं पर्स्पेक्टिव्ह आहे ना की तिच्यासाठी इट इज असेल की नाही तिला जायचं US ला शी इज लाईक दिस इज द वे आय वॉन्ट टू गो टू द US मे बी वेन शी टॉक्स टू द गाय शी विल व्हेरी ब्लेटेंटली बी लाईक मी ह्याच्यासाठी करते I don't know like there's this whole thing right like आता there's this whole thing of like sugar babies and sugar daddies whatever right but it's also like ki what are people seeing as a way out of what are people seeing as a way towards independence towards autonomy आता आय डोंट नो की ती तिकडे जाऊन नुसतं हाऊसवाईफ बनून लाईक चिल करायचंय का ती तिला शी सीइंग दॅट की अच्छा ती US ला जाईल मग ती US मध्ये तिला जास्त बेटर ऑपॉर्च्युनिटीज मिळतील काम करायला आय डोंट नो तिचा काय पर्स्पेक्टिव्ह आहे पण people see it differently ना that is my only point it is like you can't say ki what people are thinking in their own condition की ते ज्या आता सिच्युएशन मध्ये आहेत त्यांच्यासाठी काय त्यांना वाटतंय की इज अ रिबेलियन अल्टिमेटली नाईस सो या थँक्यू ऐश्वर्या आय थिंक अजून बोलायला तर म्हणजे आय थिंक वी कॅन टॉक एंडलेसली अबाउट दिस टॉपिक ऑर एनी अदर टॉपिक आय गेस बट आय थिंक कुठेतरी आपल्याला स्टॉप करायला पाहिजे सो या आय थिंक इट वॉज अ गुड टॉकिंग टू यू मस्त वाटलं मला आणि वेगळ्या विषयांकडे मी गेलो युजली मी इकॉनॉमिक्स फायनान्स अशा पद्धतीच्या गोष्टींबद्दल बोलतो सो आज जसं एकदमच ब्लँक स्लेट घेऊन आलेलो मी की यस वॉट एव्हर इज गोइंग टू whatever you are going to talk or whatever we are going to talk is going to be like a free flow kind of a conversation so ekdam chhan वाटलं बोलायला and thank you for sharing your thoughts आणि any final comments any final thoughts you can share I can't think of anything now आपण एवढं ऑफ ट्रॅक गेलोय विथ फेमिनिझम लाईक ओके काय आपण ओरिजिनली बोलत होतो स्टोरी टेलिंग आय डोंट नो इट्स जस्ट लाईक आय थिंक की इकॉनॉमी वगैरे पण सोडून म्हणजे जे चालू आहे इंडियामध्ये आय थिंक इट्स जस्ट नाईस फॉर एव्हरीवन टू क्रिएट थिंग्स आय थिंक गोष्टी लिहिणं किंवा गोष्टी काही पण बनवणं लाईक क्रिएटिंग एनिथिंग आय थिंक इज अ लॉट ऑफ फन इन इट सेल्फ आणि आजकाल बिकॉज एवढी लोक क्रिएट करतायत देर इज अ लिटल बिट ऑफ दिस इनसिक्युरिटी ना की एव्हरीवन इज सक्सेसफुल एव्हरीवन इज डुईंग टू मच मग ज्यांना क्रिएट करायचं असेल त्यांना पण असं हे होतं की देर इज अ ऑलमोस्ट कंपल्शन किंवा प्रेशर की क्रिएट केलं तर एकदम छान असायला पाहिजे आणि रेग्युलरली करायला पाहिजे आणि एवढ्या क्वालिटीचं असायला पाहिजे आणि जर ते सक्सेसफुल नाही झालं तर देन यू आर अ फेलियर वॉट एव्हर पण आय थिंक की आय वुड जस्ट से की एव्हरीवन शुड डू समथिंग क्रिएटिव्ह whether it is की तुम्ही काहीतरी ते you're putting it out in the world or you're not putting it out in the world even if it is for your own की फक्त स्वतःसाठी आणि फक्त तुम्हीच बघणार
आणि कोणाला नाही दाखवणार कधी. तरी आय थिंक इट इज just nice to do something that gets that creativity in your life. That is a good message to end. Thank you, very nice and very profound. So yes, thank you Aishwarya once again, and hopefully अजून एकदा आपण असंच बोलू. maybe we can start talking about feminism. त्याच्यासाठी एक वेगळा पॉडकास्ट, वेगळा एपिसोड आपण करू maybe. So yeah. So yeah, thank you very much. Thank you so much, Swapnil.